आहोत. मग हा ध्यानयोग काय तर हे आपण समजून घेऊया की ही सत्ययुगात वापरली जायची बरं का. म्हणजे भगवंतांशी युक्त होण्यासाठी, योग म्हणजे युक्त होणे भगवंतांशी, तर जोडलं जाणे म्हणजे भगवंतांच्या कृपेस प्राप्त होणे. मग अशा पद्धतीने भगवंताशी युक्त होण्यासाठी ध्यानस्थ व्हायचं म्हणजे काय, आपलं मन आणि इंद्रियांना संयमित करायचं आणि त्याद्वारे एकाग्र जी अवस्था असते आपली मन बुद्धी यांची, आणि आत्म्याने पूर्ण जेव्हा एकाग्र होतो तेव्हा पुढे ती समाधी अवस्था म्हणजे पण म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा पूर्णपणे भगवंतावर हृदयस्थ परमात्म्यावर आपलं लक्ष केंद्रित करायचं मन बुद्धी, तर ह्याला म्हणायचं ध्यान योग. आणि मग ही पद्धती सत्ययुगात म्हणजे प्रचलित होते. म्हणजे का, तर तेव्हा कसं होतं की भरपूर आयुर्वेद होत्या लोकांना आणि तेव्हा कसं सात्विकता खूप होती. म्हणजे जीवात्मा होते त्यांचे, म्हणजे रजोगुण तमोगुण इतका नव्हता. मग हळूहळू कालानुप्रत्वे काय झालं, सात्विकतेचा किंवा धर्मतत्वांचा थोडक्यात ऱ्हास झाला आणि त्यामुळे मग वेगवेगळ्या पद्धती म्हणजे त्या त्या म्हणजे जे काही म्हणजे युग आहे त्यानुसार आचरणात येत असत. मग ते आता पुढे आपण अभ्यासणारच आहोत आजच्या अभ्यासात आपल्या. मग ध्यानयोग म्हणजे काय की ध्यानाने म्हणजे ध्यान पद्धतीने म्हणजे परमात्म्याशी एकरूप होणं, म्हणजे परमात्म्यावर ध्यान आपलं मन आणि बुद्धी केंद्रित करून एक व्हायचा प्रयत्न करणं. श्री श्री राधा गोविंदांना आपण दंडवत करूया आणि आता आपण आपल्या अभ्यासाला सुरुवात करूया. श्रील प्रभुपाद यांना पण आपण दंडवत प्रणाम करूया आणि आपला अभ्यासाचा सुरू करूया. हा हा मग पाचवा अध्यायाचा सारांश काय आहे की म्हणजे संन्यास आणि कर्मयोग म्हणजे काय, मग त्यातलं नेमकं कोणतं श्रेष्ठ आहे आपण पाहिलं हो की नाही. आणि मग त्यानंतर मग पुढे निष्काम कर्म बंधनातून कसं आपल्याला मुक्त करतं एखादं निष्काम कर्म, ते सगळं अभ्यासलं. आणि मग कृष्णावर लक्ष केंद्रित करून म्हणजे कृष्णाच्या ठाई आपले मन बुद्धी आत्मा सगळं युक्त करून आपण मुक्तीचं म्हणजे मुक्ती किंवा मोक्षाची कशी प्राप्ती करू शकतो हे सगळं आपण पाहिलं होतं. मग आता आपण आपल्या आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. हा मग आता आजच्या अभ्यासात काय अभ्यास होणार होता की अष्टांग योग. त्याच्यात प्रगतीसाठी त्याच्या वेगवेगळे जे भाग आहेत ते कोणते आहेत, मग त्याद्वारे मनाला कसं संयमित करतात. आणि मग जे अयशस्वी योगी आहेत त्यांचं गंतव्यस्थान म्हणजे त्यांना दोन प्रकारे कशा पद्धतीने म्हणजे त्यांना पुढे मुक्तीसाठी मार्ग खुला करून दिला जातो भगवंतांच्याकडून. आणि मग भक्तियोगी हा सर्वोच्च योगी कसा आहे, मग हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे भक्तियोग आणि ध्यानयोग यातला फरक पण आपल्याला म्हणजे समजेल या सगळ्यातून. मग आता आपण पुढे जाऊ. हा आता योग म्हणजे काय, की भगवंताशी युक्त होणे बरं का. मग आता ह्याला आपल्याला योग म्हणता येईल का, म्हणजे अशा पद्धतीनं आपण अगदी म्हणजे त्रासदायक अशा पद्धतीने म्हणजे असं पद्धतीचं ते आसन आहे, तर ह्याला योग म्हणता येईल का, तर नाही, बिलकुल नाही. मग आता आपण पुढे जाऊ. हा आता ह्याला आपण योग म्हणू का, तर हे शारीरिक व्यायाम झाले ना सगळे. आता आपण पुढे जाऊ. आता इथे पहा, शरीराला त्रास देऊन म्हणजे श्वास घेता येईल का त्याला, बिलकुल नाही हो की नाही. म्हणजे काय की अशा पद्धतीला म्हणजे आपल्या शरीराला त्रास देऊन म्हणजे बलपूर्वक असं पद्धतीनं म्हणजे स्वतःच्या मनानेच असं पद्धतीने जे केले जातात. आता इथे पण पहा, अर्ध शरीर गाडून घेतले, ह्याला योग म्हणता येईल का. म्हणजे आपण हृदयस्थ परमात्म्याचा अशा प्रकारे छळच करतो ना एक प्रकारे, त्याला क्लेशच देतो की नाही? मग ह्याला नाही योग म्हणता येणार. मग आता आपण पुढे जाऊया. आता ह्याला म्हणायचं का योग, हे आता वेगवेगळ्या व्यायामशाळेमध्ये म्हणजे जे स्नायूंचे स्ट्रेचिंग असतात, म्हणजे काय म्हणतो ते आकुंचन प्रसरण पावण्यासाठीचे जे व्यायाम असतात ते आहेत. मग ह्याला म्हणायचं का योग. अशा विचित्र अवस्थेत आपण भगवंताशी युक्त होऊ शकू का, विचार करून बघूया. आता ह्याला म्हणायचं का योग, म्हणजे अरोबिक्स अशा म्युझिक वरती म्हणजे ते संगीत लावून अशा वेगवेगळे कोक वगैरे बाटल्या तोंडात घेऊन आपण असं भगवंताशी युक्त होऊ शकू का, विचार करूया आपण, नाही की नाही. आता आपण पुढे जाऊया. आता इथे तिच्या त्या स्त्रीच्या शरीरावर बकरी उभी राहिली, ह्याला म्हणायचं बकरी योग. असं कुठे म्हणजे योग आहे का, म्हणजे अशा पद्धतीने आपण कधी भगवंतांशी युक्त होऊ. आता हे ऑफिसमध्ये साधारण जे काम करतात
म्हणजे IT किंवा वेगवेगळ्या सेक्टर मधले जे ऑफिसमध्ये काम करतात, नोकरी करतात, तर तिकडे त्यांच्या मानेला पाठीला त्रास होतो म्हणून ते मध्ये मध्ये खुर्चीत बसून सतत काम होतं म्हणून मध्ये मध्ये उठून असे स्ट्रेचिंगचे व्यायाम करतात, म्हणजे खेच बसावं शरीराला, स्नायूचं आकुंचन प्रसरण चांगलं व्हावं म्हणून. मग ह्याला योग म्हणायचं का? बिलकुल नाही, हे सगळे व्यायाम पद्धतीच आहेत ना. मग आता आपण पुढे जाऊया. हा, आता ही बाजारात सगळी वेगवेगळी पुस्तकं आहेत आपल्याला उपलब्ध. मग हे योगाचे प्रकार आहेत सगळे. हा, मग गरोदरपणासाठीचा पण योगा वेगळा आहे. मग मांजर योग म्हणून आहे, म्हणजे आता मांजराचं जसं त्यानं पोझिशन आहे, म्हणजे त्याची जशी स्थिती आहे तशा पद्धतीचं करायचं आपण, आपली शरीराची स्थिती. तर असे वेगवेगळे योग आहेत. मग ह्याला योग म्हणायचं का? आता इथे हिरण्यकशिपूचं चित्र होतं पहा, म्हणजे त्यांना पण असं आपल्या शरीराला त्रासदायक अशी तपश्चर्या केली, ते चित्रात दाखवले पहा, म्हणजे आपल्या स्क्रीनच्या साधारण डावीकडे आहे ते चित्र. तर म्हणजे त्याने इतकी तपश्चर्या केली की त्याच्या भोवती अंगाभोवती मुंग्यांनी वारुळ केलं आणि त्याचा एक मांसल भाग सगळा कुरतडून टाकला. म्हणजे असं शरीराला क्लेश दिले तर हे योग्य तप आहे का किंवा योगाभ्यास आहे का? तर बिलकुल नाही बरं का. म्हणजे भगवंताला, म्हणजे आपण अंतस्थ परमात्मा असतात आपल्या हृदयामध्ये, त्यांना आपण हा त्रास दिल्यासारखा, त्यांचा छळ केल्यासारखा. आता आपण पुढे जाऊया. हा, म्हणजे ते चित्रात दाखवलंय पहा, वेगवेगळे योगाचे, म्हणजे बिझनेस साठी योगा, मग डेस्कटॉप योगा, अशा पद्धतीने पाठीच्या केअर साठी, म्हणजे पाठीची काळजी घ्यायला असे सगळे प्रकार. परत वजन घटवायला योग. योग, मग ह्याला योग म्हणायचं का? योगाभ्यास जो आपण आध्यात्मिक स्तरावर विचार करतोय, भगवंतांशी युक्त होणं, तर बिलकुल नाही. मग अष्टांग योग म्हणजे काय? आता आपण समजून घेऊया. हा, म्हणजे तर हे काय आहे, तर अष्ट अंगांनी, म्हणजे 8 अंगांनी म्हणजे जुळून येणं, म्हणजे हे 8 टप्पे आहेत त्याच्यातले. तर ते कोणते आहेत? म्हणून त्याला काय म्हणायचं? अष्टांग योग. आणि अशा 8 अंगांनी कोणाशी युक्त होणं? भगवंतांशी युक्त होणं. आणि म्हणजे हा एक आध्यात्मिक अभ्यास आहे बरं का योग. आणि मन आणि इंद्रिय ह्यांना संयमित करणं, आणि त्याद्वारे म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या गोष्टी थांबवणं आणि मनाला एकाग्र करणं भगवंतावर, म्हणजे ह्यासाठी या अष्टांग योगाचं प्रयोजन आहे, किंवा या 8 टप्प्यांचं. मग आता त्या कोणत्या आहेत? तर यम म्हणजे काय? बाह्य नियम. म्हणजे काय? की आपण समाजामध्ये वावरतो, मग आपण कसं राहतो? तर आपण प्रामाणिकपणे राहतो, किंवा अहिंसा म्हणजे ह्या तत्वांचं पालन करतो, किंवा आपण सगळ्यांशी म्हणजे कसं सभ्य वर्तन करतो, किंवा चोरी किंवा ह्या गोष्टी आपण करत नाही, हो की नाही. आणखी काय करतो? तर अपरिग्रह म्हणतात, म्हणजे की आपल्या पत्नी सोडून, म्हणजे इतर स्त्रियांकडे आपण माता म्हणून पाहतो. म्हणजे आपण म्हणतो ना की जे सामाजिक जीवनामध्ये आपण म्हणजे जे नियम एक पाळतो व्यवस्थित शांती आणि सलोखा राहण्यासाठी, तर ते म्हणायचे म्हणजे इतरांसोबत, इतर लोकांसोबत राहत असताना पाळतो, त्याला म्हणायचं यम, बाह्य नियम. म्हणजे आपल्या बाह्य जीवनातले, म्हणजे सामाजिक जीवनातले किंवा अशा. आणि मग अंतर्गत नियम, म्हणजे त्याला काय म्हणायचं? नियम म्हणजे काय? की व्यक्तिशा, म्हणजे आपल्यासाठी. म्हणजे मी सकाळी 4:30 वाजता उठेन, मग मी मंगल आरतीला जोडेन मंदिरात, मग त्यानंतर मी अमुक माळा जप करेन, मग त्यानंतर मी थोडासा व्यायाम काहीतरी करेन, सूर्यनमस्कार वगैरे, मग त्यानंतर मी सगळं माझं आवरून ऑफिसच्या साठी निघेन. असं म्हणजे जे काही आपण दिवसभरात करतो ना, तर आपल्या स्वतःसाठी, म्हणजे भगवंतांशी युक्त होण्यासाठी जे काही भक्ती साधनेचे, भक्तीसेवेचे स्वतःसाठी नियम बनवतो असे, तर त्याला म्हणायचं नियम. मग आसन म्हणजे काय? की अशी म्हणजे अशी पद्धतीचं आसन की जिथे आपल्याला म्हणजे अत्यंत व्यवस्थित, म्हणजे सुखदायी परिस्थितीमध्ये बसून व्यवस्थित मुद्रा आणि करता येतील, म्हणजे ती आपल्या शरीराची एक स्थिती आपण निर्माण करतो, मुद्रा आपण म्हणतो. ध्यान आसन किंवा असं पद्धतीनं आपण ध्यानात बसलो म्हणून त्याला ध्यान आसन. मग ती एक प्रकारे शरीराची स्थिती असते. मग प्राणायाम म्हणजे काय? तर एक श्वासावर नियंत्रण, म्हणजे काय? की श्वासांच्या हालचाली ज्या करतो आपण, म्हणजे श्वास आपण आत घेतो आणि बाहेर सोडतो, म्हणजे काय? तर उच्छ्वास आणि श्वास याद्वारे जे आपण हालचाली करतो, म्हणजे रोखून त्यांना, तर त्याला काय म्हणायचं? श्वास नियंत्रण. मग त्याद्वारे आपण श्वासावर आपलं लक्ष, म्हणजे मनाचं एकाग्रता आपण करायला सुरुवात करतो. मग हळूहळू आपल्यावर, म्हणजे हळूहळू मन असं एका ठिकाणी स्थिर व्हायला लागतं. अशा चंचल मनाला आपण ह्या भौतिक विषयातून असे ओढून आणून मन एकाग्र श्वासावर पहिल्यांदा करायला सुरुवात करतो. मग त्यानंतर प्रत्याहार म्हणजे काय? की आपली
आणि मन आणि इंद्रिय ह्यांना आपण संयमित करायला लागतो. म्हणजे ज्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छा असतात, वासना, आकांक्षा, तर त्या आपण त्यागतो आणि अशा सगळ्या गोष्टी ज्या अडथळा असतात आपल्याला भगवंतांपर्यंत जाण्यात, युक्त होण्यात, त्या सगळ्या संवेदना म्हणजे मनात जे निर्माण होतात त्याच्या कामना, इच्छा, विचार, ते सगळे आपण त्यागतो आणि त्यांच्यावर म्हणजे एक प्रकारे संयम ठेवतो. आणि मग ह्या स्थितीला काय म्हणायचं, योगयुक्त होणे. म्हणजे प्रत्याहार म्हणजे काय, त्यावेळेला आपण ह्या सगळ्यांपासून, ह्या आसक्तींपासून म्हणजे ह्या आसक्ती त्यागून आपण म्हणजे योगयुक्त म्हणजे भगवंताचे युक्त होण्याचे प्रयत्न करत असतो. त्या स्थितीला योगयुक्त म्हणतात. आणि इथपर्यंतच्या स्थितीला काय म्हणतात, योग रुरुक्षु म्हणजे हे जे प्रयत्न करत असतो आपण तेव्हा मन एकाग्र करण्याचे, म्हणजे प्राणायामपर्यंतच्या टप्प्यानं. आणि मग जेव्हा मग आपलं मन असं एकाग्र व्हायला लागतं परमात्म्याशी, जे रूप आहे त्याचं आपण म्हणजे ते समोर घेऊन आपल्या डोळ्यासमोर मन एकाग्र करायला आपण किंवा लक्ष एकाग्र करायला केंद्रित आपण म्हणजे केंद्रित करायला सुरुवात करतो. आपण अर्जुनाची गोष्ट अभ्यासली होती ना, कसं त्यांनी पक्षावर लक्ष केंद्रित केलं होतं अशा पद्धतीने. मग त्याला म्हणायचं धारणा. आणि मग हे जेव्हा म्हणजे कालावधी याचा वाढवत नेतो आपण आणि पूर्ण मन बुद्धी असं म्हणजे त्यातच म्हणजे परमात्म्याच्या रूपावरच केंद्रित होतं, म्हणजे त्यात शोषलेलं असं त्यात डुंबलेलं राहायला लागतं. तेव्हा त्याला म्हणायचं की म्हणजे आपण म्हणतो ना ऍब्सॉर्ब्ड इन दॅट स्टेज, इंग्लिश मध्ये म्हणतात. असं थोडक्यात मला समजण्यासाठी, बरेच जण इंग्लिश मीडियम मधून पण शिकलेले असतात, तर त्यासाठी मी हा इंग्लिश शब्द म्हणजे शब्दात सांगितलं. तर मग अशा पद्धतीचं जे असतं त्याला म्हणायचं ध्यान, बरं का. आणि मग पूर्ण मन बुद्धी म्हणजे आत्मा आणि पूर्ण भगवंतांच्या ठाई एकरूप होणं, म्हणजे एकरूप म्हणजे युक्त होणं थोडक्यात. त्या रूपावर आपण ध्यान करायला लागतो. मग त्याला म्हणायचं म्हणजे त्या अशा अवस्थेत डुंबूनच राहतो असे तासन तास, म्हणजे तर त्याला म्हणायचं की समाधी ही अवस्था. म्हणजे ह्या 8 अंगांनी जेव्हा आपण भगवंताशी युक्त होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं, अष्टांग योग असं म्हणतात. मग आता आपण पुढे जाऊ. हे आता आपण अभ्यासलं, म्हणजे पुढची स्लाईड. हा, मग आता यम कसं, तर आपण पूर्वी म्हणजे निर्जन ठिकाणी एकटे म्हणजे असं तप करायला असं निर्जन ठिकाणी किंवा एकटं जंगलात असं जायला लागतं, म्हणजे गृहस्थाश्रमाचा त्याग करून प्रसंगी. आणि काळजीपूर्वक असं आपल्या मनावर खूप नियंत्रण ठेवायला लागतं, म्हणजे आसक्तीवर. मग त्यांचं खाणं पिणं झोपणं किंवा करमणुकीच्या सवयी, म्हणजे ह्यामध्ये पण संयम, म्हणजे अति खायचं नाही, म्हणजे आवश्यक तेवढंच, किंवा म्हणजे झोपणं किंवा ह्या इंद्रिय तृप्तीच्या गोष्टी आहेत, तर ह्या सगळ्यामध्ये म्हणजे खूप संयमित असं आपण जीवन जगायचं अशा पद्धतीचं. म्हणजे अतिनिद्रा असते तर त्यामुळे काय होतं, म्हणजे अति खाल्लं की अतिनिद्रा येते, म्हणजे ते तमोगुणाचं लक्षण झालं असं मानलं जातं. तर कसं, तर त्यामुळे जास्त स्वप्न पडतात, म्हणजे त्यामुळे अतिनिद्रेमध्ये आपण राहतो, मग तमोगुणी आहे. मग म्हणजे हे सगळं एकमेकावर असं अवलंबून आहे, म्हणून कमीत कमी शरीराची आवश्यकता भागवून निरोगी शरीर राहिलं एवढंच खायचं. मग त्यानंतर शाकाहारीच म्हणजे आपण अन्न घ्यायचं, कारण ते सत्वगुणी असतं. तमोगुणी म्हणजे रजोगुणी म्हणजे मांसाहार, म्हणजे क्षत्रिय वगैरे, तर मांसाहार म्हणजे रजोगुणी आहे. मग ते म्हणजे शास्त्रांनी निषिद्ध मानलेलं आहे. म्हणजे ज्यांना भगवंताशी युक्त व्हायचंय ध्यान मार्गाने, तर त्यांनी अशा पद्धतीचा आहार घेऊ नये, म्हणजे मांसाहार वगैरे. एक प्रकारे ते आपण पापच खाल्ल्यासारखं आहे. आपण अभ्यासलो होतो मागच्या अध्यायामध्ये. म्हणजे आपण फळं भाजीपाला असं सगळे चांगले पदार्थ भगवंतांनी निर्माण केलेले आहेत, आपण हे सगळेच घ्यायचे की ज्याद्वारे आपल्या सत्वगुणाची वृद्धी होते. आणि ह्यासाठी म्हणजे आपल्या खाण्यापिण्यावर सगळ्यावर आपण संयम ठेवला पाहिजे. मग आसन म्हणजे काय करायचं, की आपण दर्भाचं आसन घ्यायचं, म्हणजे कुशांगवत म्हणजे दर्भ, आणि ते जमिनीवर ठेवायचं आणि त्याच्यावर मृगार्जी म्हणजे हरणाचं कातड. आता आत्ताच्या काळात हे मिळणं पण मुश्किल आहे, हो की नाही, हरणाचं कातड. आणि मग असं म्हणजे जास्त उंच नाही आणि खूप खाली नाही अशा ठिकाणी असं बसायचं. म्हणजे मग एखाद्या दगडावर वगैरे, आपण पूर्वी ऋषी ध्यानस्थ बसलेले किंवा गुहेमध्ये असं म्हणजे खूप उंच पर्वताच्या कड्यावर जाऊन नाही बसायचं, आणि खूप म्हणजे नदीच्या पात्रात जाऊन बसलो असं पण नाही करायचं. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे पवित्र ठिकाण ते असलं पाहिजे. म्हणजे पूर्वीचे लोक तिथं स्थळी जायचे पहा, म्हणजे बद्रीनाथ, केदारनाथ किंवा अशा ठिकाणी, मथुरा, वृंदावन, आणि मग तिथे ते ध्यानस्थ असत, म्हणजे अशा पद्धतीने. आणि तिथे गंगा नदी, यमुना नदी आहे, त्यांच्या किनारी ते म्हणजे असे वास करतात, म्हणजे अशा पवित्र ठिकाणी. मग ते कसं बसायचं, तर आपलं शरीर, मान, डोकं एकदम सरळ रेषेत आणि नाकाच्या टोकाकडे, म्हणजे ह्या नासिका अग्रावरती असं 2 डोळ्यांनी लक्ष केंद्रित करायचं. आणि अर्धे डोळे असे उघडे ठेवायचे, नाहीतर पूर्ण डोळे बंद केले तर आपल्याला झोप येईल. मग म्हणून काय करायचं, असे अर्धे डोळे उघडे ठेवून असं आपण लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करायचा. आणि मग म्हणजे
म्हणजे चंचल जे दबलेलं मन आहे, म्हणजे असं सगळ्या आसक्ती आणि ह्याच्यामध्ये भौतिक इंद्रिय तृप्तीमध्ये ते असतंच मन. आपण कर्म त्यागतो हो की नाही भौतिक, पण ते मनात असतंच म्हणजे. तर मग अशा पद्धतीनं आपण ते एकाग्र करायला सुरुवात करायची, म्हणजे अभ्यास सुरू करायचा. मग आता ह्याच्यात काय सांगितलंय, तर गृहस्थाश्रमात असेल तर त्यांनी त्या लैंगिक जीवन म्हणजे मैथून आहे तर ते करून, म्हणजे घरामध्ये किंवा बाहेर अन्यत्र ठिकाणी असं करून जर ती व्यक्ती करत असेल योग, म्हणजे ध्यान योगाचं आचरण, तर अशा म्हणजे योगाभ्यासाने कधीही आपण भगवंताशी युक्त होणार नाही, म्हणजे असं सांगितलंय. म्हणजे ते किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे हे सगळे व्यायाम, म्हणजे वेळेचा कालापयोगच होईल. म्हणजे का तर म्हणजे या वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत असे योग वगैरे शिकवणारे, ते तो खरा योग शिकवत नाहीत, ते फक्त व्यायाम प्रकारच शिकवतात असं सांगितलं जातं. मग प्राणायाम म्हणजे काय, ह्या ब्रिदिंग टेक्निक्स आहेत, म्हणजे श्वासावर लक्ष केंद्रित करायचं, तो रोखून, म्हणजे बाहेरून आत घेतल्यानंतर रोखायचा आणि पुन्हा सोडायचा, म्हणजे हे वेगवेगळे प्रकार आहेत प्राणायामचे, ते करतो. मग त्याद्वारे आपण काय करतो की श्वास रोखल्यामुळं मन केंद्रित करायचा प्रयत्न करतो भगवंतांच्या ठाई, आणि सुरुवातीला ते नासाग्रावर केंद्रित आणि मग भगवंतांच्या ठाई केंद्रित करायला म्हणजे प्रयत्न करतो, असा सराव करतो, म्हणजे मन रोखून. मग त्यावेळेला आपण ज्या अवस्थेत असतो भावस्थितीत, म्हणजे ते ट्रान्स मध्ये म्हटले, म्हणजे अशी उच्च कोटीची भावस्था हळूहळू आपल्याला योग्य अभ्यासाद्वारे साधायला लागते बरं का. मग हे सगळं करायचं. आणि मग असं जे गृहस्थाश्रमातलं म्हणजे जे मैथून आहे, तर हे सुद्धा म्हणजे जे संयमित जीवन आहे, तर हेच सांगितलंय की ते सुद्धा म्हणजे जे याज्ञवल्क्य ऋषी आहेत त्यांनी सांगितले की हे सुद्धा म्हणजे निषिद्ध मानलं जातं. म्हणजे ब्रह्मचर्य म्हणजे ब्रह्मचर्यच असलं पाहिजे ध्यान आचरणासाठी, इतकं ते म्हणजे विधिविधानांचं असं पालन करणं आवश्यक आहे. म्हणजे तर कृष्ण भावनेमध्ये कसं आहे किंवा भक्ती मार्गामध्ये कसं आहे की जो आपल्या म्हणजे गृहस्थ आपल्या पत्नींशी संयमित काम जीवन ठेवून जगतो, तर तो ब्रह्मचारीच समजला जातो. म्हणजे गृहस्थाश्रमातलं ते ब्रह्मचर्य आहे, म्हणजे हे भक्ती मार्गाचं वैशिष्ट्य आहे. पण असं म्हणजे ह्याच्यामध्ये ध्यान योगामध्ये असं मानलं जातं, म्हणजे जे ब्रह्मचर्य म्हणजे म्हणजे पाळणं, त्यात म्हणजे महत्वाचं काय मानलं जातं, तर हा जो मैथून त्याग किंवा इंद्रिय तृप्ती आहे, म्हणजे हे काम जीवन आहे, हे टाळणं किंवा ह्याचाच म्हणजे ह्याच्यातलेच आसक्ती टाळणं हे महत्वाचा टप्पा मानला जातो. आणि मग त्यासाठी म्हणजे कसं असतं, पूर्वी जे 4 वर्णाश्रम होते, तर गुरुगृही पाठवलं जायचं शिक्षण घ्यायला, म्हणजे काय ते ब्रह्मचर्याचं कठोर पालन व्हायचं 25 वर्ष. म्हणजे आणि मग त्यानंतर गुरूंच्या परवानगीनुसार गृहस्थाश्रमात किंवा जे काही पुढे तुमचं जीवन असेल त्यानुसार म्हणजे संन्यस्त व्हायचंय किंवा ब्रह्मचारीच राहायचंय, म्हणजे हे सगळं असायचं. म्हणजे इतकं विधिविधानांचं पालन करून ते ब्रह्मचर्य व्रत धारण करून हा ध्यानयोग आहे तो आचरणात आणायचा असतो, आणि त्याद्वारे भगवंताशी युक्त व्हायचा प्रयत्न करायचा असतो. आता आपण पुढे जाऊ. म्हणजे हे सगळं फारच अवघड आहे ना. आणि मग भौतिक ह्या अस्तित्वाच्या अंतर्धारणा म्हणजे काय की म्हणजे भौतिक ज्या म्हणजे मानसिक आणि भौतिक, तर असे 2 पद्धतीने आपण आसक्त असतो. मग ह्या क्रियाकलापांना शिस्त लावते, म्हणजे काय की ह्या सगळ्या इच्छांना त्यागून आपण आपल्या इंद्रियांना संयमित करायला असं अशा पद्धतीने शिकतो. म्हणून मी सांगते प्रत्याहार जेव्हा म्हणजे आपल्याला म्हणजे साध्य व्हायला लागतो, म्हणजे काय इंद्रिय तृप्तीचे विषय आसक्ती पासून आपण रहित जीवन जगायला लागतो, अनासक्त, त्याला म्हणायचं योग प्राप्त झाला की योगयुक्त. आणि ध्यान म्हणजे काय की जसा वारा नसतो, म्हणजे वारा असलेल्या ठिकाणी निर्वात म्हणतो ना, अशा ठिकाणी दिवा कसा ज्योत अशी स्थिर असते पहा. मग त्यावेळेला तशी ती जी ज्योत स्थिर असते ना, तसं एखाद्याचं मन कसं असं नियंत्रित संयमित होतं, मग त्या स्थितीला दिव्य ध्यानात आहे असं ती व्यक्ती म्हटलं जातं. आणि समाधी म्हणजे तो माणूस बिलकुल डळमळतच नाही, म्हणजे कुठलीही अडचण काही असो तिथं मन अजिबात विचलित होत नाही, इंद्रिय पण संयमित असतात. आणि मग हे सगळे भौतिक ताप म्हणजे संपर्क, म्हणजे भौतिक प्रकृतीच्या संपर्कात आपण आलो तर त्यापासून जरी सुख दुःख काही झालं म्हणजे तरी तो कसं म्हणजे त्या संपर्कातून जे काही म्हणजे उद्भवतात, तर त्यावेळेला त्याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाही किंवा तो विचलित होत नाही. तर हे सगळं म्हणजे समाधी अवस्थेला जेव्हा तो पोचतो तेव्हा होतं. म्हणजे उच्च कोटीचे पूर्वी योगी जे होते ऋषी मुनी, तर ते असे ध्यान योगाद्वारे ते सामर्थ्य प्राप्त करत असत. आता आपण पुढे जाऊ.
आता हे सगळं आपल्याला शक्य आहे का हो ह्या युगामध्ये? म्हणजे आपण 10 मिनिटं मन एकाग्र करायला गेलो तर किती विचार येतात. म्हणजे आपण काम करायला लागलो ऑफिसचं किंवा आपलं जे काही व्यवसायातलं करत असू तर आपल्या मनात घरातला विचार येतो. मग घरातलं काम करायला लागलो की आपल्या मनात मुलाबाळांचा विचार येईल. मग मुलांचा विचार करायला लागलो की आपल्या मनात आई वडिलांचा विचार येईल. आणि ह्या सगळ्याच्या विचारातून बाहेर पडलो तर मग आपल्याला आपण स्वतःविषयी विचार करू आणि ह्याही पलीकडे जाऊन मग आपण जगातले आपले मित्र मैत्रिणी ह्यांचा विचार करू. म्हणजे आपलं मन कसं आहे, चंचल आहे आणि सतत ते कार्यरत असतं. म्हणजे हे सगळं शक्य नाही हो की नाही कलियुगामध्ये. आणखी मग आता अर्जुनाने सुद्धा हा योग म्हणजे किंवा कृष्णांनी कुणी द्या तर म्हणजे अर्जुनाने त्या काळात म्हणजे तो राजवंशातील होता आणि त्याला आता पेक्षा द्वापार युगात अत्यंत उत्तम सुविधा सगळं काही उपलब्ध होतं तरी तो अर्जुन काय म्हणतोय सगळं फार भयंकर अवघडच आहे. म्हणजे हे प्रत्यक्षपणे आचरणात आणायला सगळं अवघड आहे. त्यानं बिलकुल हे स्वीकारलेलं नाही त्या काळात. मग आपल्याला शक्य होईल का? म्हणजे अर्जुनासारख्या उत्तम योगी ज्ञानी व्यक्तीला हे जर सगळं भयंकर आणि अवघडच वाटते तर आपण म्हणजे त्यापुढे काही शक्यच नाही ना आपल्याला. म्हणजे आपण किती सामान्य. म्हणजे आता कलियुगामध्ये नारद मुनींनी काय सांगितलंय की आपण कोणी अशा वर्ण व्यवस्थेत मध्ये पण ओढत नाही. म्हणजे शूद्रातिशूद्र पण आपण नाही आहोत. म्हणजे आपण पतित जीव म्हटलं जातं. म्हणजे शूद्राती शूद्र असे आपण आहोत. म्हणजे आपण कोणीही शुद्ध नाही आहोत. म्हणजे असं की या वर्णाश्रम व्यवस्थेमध्ये आपण आणण्यासाठी म्हणजे इस्कॉनचं कार्य सुरू आहे. म्हणजे आपल्याला ह्या दीक्षा दिल्या जातात. म्हणजे आपण असे शुद्ध होतो, चेतना आपली शुद्ध होते भक्ती साधनेने भक्ती सेवेने आणि त्यानंतर आपल्याला दीक्षा मिळत जातात. म्हणजे पहा कलियुगामध्ये म्हणजे किती आपण ह्या भौतिक आणि अशा इंद्रिय तृप्तीच्या ह्या भौतिक मायेमध्ये गुंतलेलो आहोत आणि गुणांनी दूषित आहोत. मग इथे आपण चित्रात पाहिलं की अर्जुनाने कशा पद्धतीने मन एकाग्र केलं. म्हणजे हा एक प्रकारचा योगाचा अभ्यास आहे. ही गोष्ट आपण अभ्यासली तर आपण पुढे जाऊया. हा आता ही एक गोष्ट आहे नर नारायण यांची बरं का. म्हणजे हा चौथा अवतार आहे भगवान श्रीकृष्ण यांचा. तर हे नर आणि नारायण हे निळसर शरीर आहे ते म्हणजे भगवंत आहेत आणि नारायण आणि ते दुसरे ते नर आहे. म्हणजे ही जोडी प्रत्येक युगात असते बरं का. मग आता आपल्याला कोणी विचारलं द्वापार युगात कोण होते नर नारायण कोण होते तर आपण सांगायचं अर्जुन आणि श्रीकृष्ण हे त्यांचं प्रत्येक म्हणजे पार्षद आहेत. अर्जुन ह्याच्यातनं मला काय सांगायचं अर्जुन हे पार्षद म्हणजे ते जवळचे भक्त आहेत निकटचे संबंध. तर ह्याची गोष्ट काय आहे तर जे ब्रह्माजींचे पुत्र धर्मराज म्हणजे कोण तर यमदेव. तर त्यांना त्यांचे दक्ष राजांच्या मुलीशी विवाह झाला आणि मग त्यांना ही 2 जुळी मुलं झाली. म्हणजे आणि आणखी 2 मुलं होती ती म्हणजे हरी आणि कृष्ण अशी त्यांची नाव होती अजून 2 मुलांची आणि ही नर आणि नारायण. तर ती त्यांनी म्हणजे योगाभ्यासाला आपलं जीवन वाहून घेतलं आणि मग हे 2 होते. तर ह्यांनी काय केलं जे बद्रीनाथ आहे तर तिकडे तिकडे ह्या माउंटन म्हणजे काय म्हणतात आपण डोंगर रांगा आहेत त्यांच्या नारायणाच्या तिकडे ते असं म्हणजे तप करायला निघून गेले बरं का. मग तिथे ते गेले तप करत होते. मग ते त्यांचं तपोबल इतकं वाढलं की आता माहितीये स्वर्गाचा राजा जो इंद्र आहे आपल्या सगळ्यांना माहितीये. तर त्याच्या मनात भीती आली की आता मग ह्यांचं म्हणजे सगळीकडं नाव आणि प्रसिद्धी असं झालंय आणि त्यांचं तप आणि त्यांच्याविषयी चर्चा आहे मग माझं राज्य जाईल असं त्याला नेहमी भीती असते. मग तो चिंतेत आला. मग त्यांनी काय केलं की काम म्हणजे अप्सरा पाठवल्या उर्वशी वगैरे आणि मग कामदेवांना पाठवलं. आणखी मग त्यांनी त्याचबरोबर वसंत ऋतूला पाठवलं तिकडे आणि त्यांची जे तप आहेत ते भंग करा म्हणून सांगितलं. मग ते जे म्हणजे नारायण होते तर त्यांनी ते ओळखलं होतं कारण ते भगवंतांचा प्रत्यक्ष अवतार आहेत ना. मग त्यांनी काय केलं त्यांना तिघांना आलेले पाहून त्यांनी आपल्या मांडीतून एक स्त्री निर्माण केली बरं का. आणि तिचं रूप पाहूनच हे लोक मोहित झाले आणि तिच्या गुणांनी सगळे म्हणजे असा भाग झाला. आणि मग तिथं ते रमून गेले. म्हणजे त्या कामदेव आहे तो त्या स्त्रीचे सौंदर्य म्हणजे ती रतीसारखी दिसत होती तिची पत्नी त्यामुळे तो विसरूनच गेला. वसंत ऋतूचं पण असंच झालं तो तिच्यामध्येच गुंतला. म्हणजे ते सगळं वातावरण हे पाहून ती सुंदर स्त्री पाहून आणखी मग उर्वशी पण तिचे सौंदर्य आणि ते सगळं पाहून म्हणजे अत्यंत भारावून गेली. मग ते म्हणले हे तुम्ही स्वर्गात पण घेऊन जाऊ शकता तुमच्या बरोबर ह्या स्त्रीला मीही निर्माण केले. मग ते घेऊन गेले. आणखी मग तिथे म्हणजे इंद्रांना त्यांनी जाऊन सगळी कथन केली. अप्सरा म्हणजे जी उर्वशी आली होती तिने ही सगळी गोष्ट कथन केली असा भाग. आणि मग नंतर जो प्रल्हाद भक्त प्रल्हाद जे हिरण्यकशिपूचे पुत्र आहेत तर ते असेच पुन्हा अरण्यात गेले होते. मग तिथे
काय झालं, एक झाड होतं आणि तिथे बरेच धनुष्यबाण असे म्हणजे बाण आणि धनुष्य असे म्हणजे बाण असे त्या झाडावर असे येऊन पडलेले आणि धनुष्यबाण साईडला पडलेले असे टांगलेले दिसले. तर ते म्हणाले इथे काय गरज आहे ह्यांना, म्हणजे हे तर तप करतात आणि ह्यांना धनुष्यबाणाची काय गरज आहे. मग त्या नारायणांनी काय उत्तर दिलं की आपापल्या म्हणजे आपली जी आवाका असतो त्याप्रमाणे आपण राहावं, आपल्या पायरीप्रमाणे, असं त्यांनी सांगितलं. मग प्रल्हादांना राग आला आणि मग त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यांना राग आला आणि त्यांनी युद्ध केलं त्यांच्याशी, म्हणजे 1000 वर्ष त्यांचं युद्ध चाललं आणि त्यात ते हरले प्रल्हाद महाराज. आणि मग ते वैकुंठात गेले विष्णूकडे. तर ते म्हणले ते प्रत्यक्ष माझं मीच आहे तिथे. आणि मग त्यांना आपली चूक समजली आणि मग त्यांनी येऊन क्षमा मागितली आणि म्हणाले की तुम्ही सर्व म्हणजे लोकमहेश्वर जनार्दन असे म्हणजे जे आहेत म्हणजे सर्व ब्रह्मांडांचे स्वामी त्यांचाच तुम्ही अवतार आहात, मला क्षमा करा, अशी त्यांनी क्षमा मागितली. आणि मग त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. म्हणजे अशा पद्धतीने ही गोष्ट आहे. म्हणजे काय की म्हणजे त्या काळामध्ये म्हणजे असे जेव्हा भगवंतांचे अवतार वगैरे होते म्हणजे तर त्या काळात हे सगळं शक्य होतं. आत्ताच्या कलियुगामध्ये हे शक्य आहे का आपल्याला असं तप आणि हे करणं, म्हणजे तपाचं आचरण तर बिलकुल शक्य नाही. आता आपण पुढे जाऊ. हा, हा, ही पण एक गोष्ट आहे हा अर्जुनाची. म्हणजे अर्जुनांना युद्धासाठी त्यांना पशुपती अस्त्र म्हणजे ते शंकरांकडे आहे बरं का. तर म्हणजे तर ते हवं होतं, म्हणजे ते धनुष्यबाण जे आहे ना त्यांचं गांडीव, त्याला म्हणायचं पाशुपती अस्त्र म्हणतात. आणि पशुपतीनाथ हे त्यावरूनच नाव आहे शिवांना. तर अर्जुनांना व्यास मुनींनी मार्गदर्शन केलं की तू तप कर म्हणून, जंगलात जाऊन अरण्यात जाऊन. मग त्यांनी काय केलं, अरण्यात जाऊन तप केलं बरं का. मग पहिल्यांदा 1 महिना त्यांनी असं म्हणजे काही खायचं नाही, मग 3 महिने काही खायचं नाही, असं करत खूप कठीण तप केलं. म्हणजे मग कठोर तप केल्यावर त्याची चर्चा ऋषीमुनी म्हणजे जंगलामध्ये त्या अनेक ऋषीमुनी होते तिकडे अरण्यात, तिथे खूप उष्णता निर्माण झाली. मग कशामुळे, तर हा तपाला बसलाय म्हणून. मग ते शंकरांना जाऊन सांगितलं त्यांनी. मग काय केलं, स्वतः शिव काय केले, एका पारध्याच्या वेशात आले आणि त्यांनी काय केलं, मुखासूर नावाचा राक्षस होता. म्हणजे भक्तगण आहेत ना त्यांचे सगळे असे वेगवेगळे शिवांचे. मग तो मुखासूर नावाचा राक्षस इकडे म्हणजे असं डुक्कर बनला आणि मग ते त्याची शिकार करायला आले. मग तिकडून अर्जुन पण येत होता. म्हणजे त्याला वाटलं का मारतोय माणूस या जीवाला. मग अर्जुन म्हटलं, म्हणजे अर्जुनाला तो म्हटलं की मी ह्याला मारणार आहे शिकार. मग त्याला म्हणजे असं तो पारधी म्हणाल्यामुळे अर्जुनाने पण बाण सोडला. अशा पद्धतीने शिवांचा बाण तिथे आधी पोचला. मग क्रोधीतून अर्जुनाने त्यांच्याशी भरपूर युद्ध केलं. मग इतकं युद्ध झालं त्यांच्यामध्ये तुंबळ की अर्जुनाला म्हणजे असं चक्कर आली, घाम फुटली, दमला तो. मग तो म्हणला थांबा जरा, मी विश्रांती घेतो आणि मी जरा शक्ती ऊर्जा घेऊन येतो. म्हणून तो काय करतो, शिवलिंग प्रस्थापित केलेलं असतं तिथे. त्यांना फुलं वाहतो आणि फुलांची छान माळ करून वाहतो, पूजा करतो असं, आणि मग येतो. मग ती माळ जी असते शिवलिंगाला त्यांनी घातलेली ती त्या पारद्याच्या गळ्यात पडलेली बघतो तो. मग त्याला कळतं की हे शिव आहेत, म्हणजे ते प्रसन्न होतात आणि मग त्याला पशुपती अस्त्र देतात, अशी गोष्ट आहे. मग आता ही गोष्ट आपण का ऐकतोय, हे सगळं का ऐकतोय, तर ह्याच्याच कारण आता आपला पुढचा श्लोक आहे, तर तो आपण अभ्यास म्हणजे आपल्याला उलगडा होईल. त्याची पुढची स्लाइड. हा, मग आता अर्जुन काय म्हणतोय बघा, हा 34वा हा श्लोक आहे. चंचलम हि मनम कृष्ण प्रमाती बलवदृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायुरु सुदुष्करम. म्हणजे काय की मन जे आहे आपलं तर ते इतकं चंचल आहे की एक वेळ वायुदेवाला अर्जुन म्हणतो की मी शस्त्रास्त्राने हरवेन, पण ह्या मनावर विजय मिळवणं अत्यंत कठीण आहे किंवा भयंकर अवघड आहे असं म्हणतो. म्हणजे अर्जुनासारख्या म्हणजे योगी म्हणजे व्यक्तीला किंवा ज्ञानी किंवा जे भक्त आहेत भगवंतांचे, आणि आता आपण अभ्यास की पार्षद आहेत ते, तर त्यांना हे अवघड आहे. म्हणजे आपल्यासारख्यांची काय कथा पहा. आता आपण पुढे जाऊ. म्हणजे हे मन कसं आहे, हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी, अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणं माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे बरं का. म्हणजे काय, हे सगळं आपण का अभ्यासलं, तर हे सगळं मनावर किती कंट्रोल, म्हणजे मनावर किती संयम हवा पहा. म्हणजे भगवंताचे प्रत्यक्ष अवतार नारायण होते आणि आता इकडे
म्हणजे मनावर म्हणजे हे सगळं मनावर म्हणजे असं संयम ठेवण्यासाठी म्हणजे तर ह्या पद्धतीने अर्जुनाने प्रयत्न केले म्हणजे जे काही तप केलं अरण्यामध्ये जाऊन म्हणजे हे सगळं मग त्याद्वारे म्हणजे ते उष्णता निर्माण झाली किंवा हे कशामुळे झालं तर ते ध्यान योगाचं आचरण म्हणजे होतं तर अशा पद्धतीने त्याने प्रयत्न केला होता म्हणजे त्यांची भक्ती साधना करण्याचा मग हे त्या काळी शक्य होतं आता शक्य आहे का हे सगळं फार अवघड आहे म्हणजे त्यामुळं मग इकडे अर्जुन काय म्हणतो की हे मन असं अशांत चंचल आहे आणि इतकं बलवान होतं ते म्हणजे बुद्धीवर इतकं म्हणजे ते बुद्धीपेक्षा बलवान होतं की त्याला वश करणं म्हणजे वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे मग इथे पण एक गोष्ट आहे बरं का अर्जुनाने म्हणजे वायुदेव वाऱ्याला सुद्धा हरवलं होतं त्याच्याशी युद्ध करून अशी खांडवनातली गोष्ट आहे म्हणजे अग्नी काय करतो त्याला अन्नभक्षण म्हणजे काय तर आग लागते वणवा पेटते तर अग्नीची एकदा भूकच भागत नव्हती मग अर्जुनाने म्हणजे कृष्ण तिथून चालले होते म्हणजे त्या वनामध्ये मग तो काय करायचा इंद्र पर्जन्यास्त्राने सारखी जी आग असते जी म्हणजे आग लागायची वणवा पेटायचा तर ते पर्जन्यास्त्राने पूर्ण त्याचा पराभव करून टाकायचा असं अग्नी आणि इंद्रदेव आणि इतर देवतांच्या साह्याने इंद्र सगळ्यांची मदत घ्यायचा आणि असं त्यांचं बरीच वर्ष युद्ध चालू होतं आणि अग्नीला ची भूक काही भागतच नव्हती मग अर्जुनांना म्हणजे कृष्णांना त्यांनी विनंती केली मग अर्जुनांना त्यांनी ते सांगितलं की म्हणजे ते जेव्हा वनवासात होते त्या काळातली ही गोष्ट आहे म्हणजे जेव्हा कृष्ण भेटायला मग त्यामुळं मग जेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं की ठीक आहे आम्ही तुला मदत करू मग अर्जुनाने काय केलं ह्या पवन देवाशी म्हणजे सॉरी वायुदेवाशी हे युद्ध केलं आणि त्याला हरवलं आणि त्याद्वारे अग्नीची भूक भागली म्हणजे ते खांडवन आहे तर ते पूर्णपणे असं जळून नष्ट झालं वणवा पेटून आणि मग अग्निदेव इतके प्रसन्न झाले की त्यांनी प्रसन्न होऊन जो आपण रथ अभ्यासला आपण पहिल्या अध्यायात अग्निदेवांनी रथ दिला होता ना तो रथ त्रिलोकात विजय मिळवेल असा रथ अग्निदेवांकडे होता तर तो त्यांनी अर्जुनाला दिला होता म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी त्यांची कृपा संपादन केली म्हणून अर्जुन काय म्हणतो एखाद्या शस्त्रास्त्रांनी मला वाऱ्यावर सुद्धा नियंत्रण ठेवता येईल वायूवर पण हे फार अवघड आहे की मनावर कसं आपण नियंत्रण ठेवायचं असं म्हणतो म्हणजे ते इथं पुष्टी देत नाहीत पहा म्हणजे मनावर नियंत्रण ठेवण्याला किंवा संयमित इंद्रिय करण्याला म्हणजे ध्यान योगाला म्हणजे खरं तर त्यांना आपल्यापेक्षा सहज शक्य होतं पण तरी देखील ते अवघड आहे असं म्हणतात मग आता आपण पुढे जाऊ हा धन्य भगवान म्हणाले हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्तेने ते शक्य आहे ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मक साक्षात्कार हे अवघड काम आहे पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे म्हणजे भगवंत काय म्हणतात की म्हणजे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा म्हणजे असा पराक्रमी पुत्र धनुर्धर अर्जुन आहे तर त्याला प्रोत्साहन देण्यासाठी म्हणतात कारण तो दृढनिश्चयाने त्यानं लढलं पाहिजे युद्धात आणि त्याला वाटतं युद्धातून माघार घेऊ की काय त्याची बुद्धी संभ्रमित झाली मग ते काय म्हणतात चंचल मनाला आवर घालणं नक्की अवघड आहे पण निरंतर अभ्यास आता अभ्यास म्हणजे काय तर नवविधा भक्ती मग त्यामधली श्रवण भक्ती म्हणजे आपण कृष्ण कथा ऐकायला लागलो ना तरी देखील काय होतं आपण ह्या सगळ्या आसक्तीतून भौतिक जंजाळातून ज्या जंजाळ म्हणजे काही ह्या आसक्ती सगळ्या भौतिक ह्यातून आपण हळूहळू मुक्त होत जातो किंवा नवविधा भक्ती आपण सांगितल्यात वेगवेगळ्या तर त्याद्वारे देखील आपण निरंतर अभ्यासाने म्हणजे तर त्याच्या आचरणाने किंवा आपण प्रसाद ग्रहण केला भगवंतांना अर्पण केलेला कथा लिहिला आपण त्याच्यामध्ये आसक्त झालो तर आपली मन आणि इंद्रिय त्यामध्येच आसक्त होतात आणि त्याद्वारे आपण हे बेलगाम मन आहे म्हणजे आपण त्याला नक्की म्हणजे जरी बेलगाम असलं तरी आत्मसाक्षात हा अवघड असला तरी आपण या मनाची लगाम आहे आपण तो जीवनरथ अभ्यास लावतो हो की नाही तर आपण ह्या मनाची लगाम आपल्या बुद्धीचं पोषण करून म्हणजेच काय नवविधा भक्ती आचरणात आणून कृष्ण कथा म्हणजे श्रवण भक्ती हा अत्यंत मोठा म्हणजे महत्वाचा टप्पा आहे तर श्रवणाने आपल्याला रुची वाढत जाते आणि मग आपण भक्ती मार्गात येतो आणि मग आपल्याला आध्यात्मिक जे प्रमाणित गुरु असतात त्यांचं मार्गदर्शन आपण भक्ती साधने सेवेचे प्रयत्न करतो आणि त्याद्वारे मग आपल्यामध्ये कृष्णाविषयी म्हणजे कृष्ण म्हणजेच आकर्षण मग त्यांच्याविषयी रुची आकर्षण निर्माण होतं आणि अशा पद्धतीने आपण भक्ती सेवेचे साधनेचे प्रयत्न करायला लागतो नवविध भक्ती करायला लागतो वेगवेगळ्या व्रतांचं
नियमाचं पालन करायला लागतो गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, आणि त्यामुळे काय होतं आपल्यामध्ये भावभक्ती आणि त्याच्यातून पुढे प्रेमाभक्ती, की जी सर्वोच्च कृष्ण भावनेची संसिद्धी ती निर्माण होते, म्हणजे सर्वोच्च स्थिती म्हणायचं. तर मग हे नक्कीच अभ्यासाने आपल्याला जमू शकतं. म्हणजे ज्याचा मनावर ताबा आहे तो योग्य मार्गाने, म्हणजे अशा या नवविधा भक्ती आणि अशा सर्व योग्य मार्गाने भगवंतांच्या पवित्र महामंत्राचं जप, त्यानंतर या वेगवेगळ्या नवविधा भक्ती, भगवंतांना अर्पण केलेला प्रसाद ग्रहण केला आपण, तर निश्चितच आपण ताबा मिळवू शकतो. म्हणजे पहा, एखाद्या रोग्याचा उपचार करायचा असेल तर त्याला काय लागतं, कुशल उपचार आणि योग्य पथ्य आणि आहार, त्याने तो रोगी निश्चित बरा होतो की नाही. मग आपला योग्याचा कुशल उपचार म्हणजे काय आहे, तर ही म्हणजे आपण वेगवेगळे नवविधा भक्तीद्वारे आपण प्रयत्न करतो ते, किंवा श्रवण भक्ती म्हणजे, आणि मग आपला पथ्य आणि योग्य आहार म्हणजे काय आहे, तर आपण भगवंतांना अर्पण केलेलं जे अन्न आहे तेच प्रसाद म्हणून ग्रहण करायचं. तर हे म्हणजे काय आहे, आपलं कुशल पथ्य किंवा आहार आहे. मग याद्वारे निश्चितच आपण म्हणजे हा जो भवरोग म्हटलंय, म्हणजे ह्या भौतिक म्हणजे प्रकृतीमध्ये आपण या 3 गुणांचे प्रवर्तक ह्या रोगापासून मुक्त होऊ शकतो. आता मन आपलं शत्रू आहे की मित्र आहे, म्हणजे आपलं जर मन मित्र असेल तर ते काय करतं, तर मित्र असेल तर त्याद्वारे आपण काय, म्हणजे आपलं इंद्रिय संयमित राहतात, आणि म्हणजे नियंत्रित मनावर नियंत्रण असेल तर आपली इंद्रिय संयमित राहतात, आणि त्याद्वारे काय होतं की आपली बुद्धी आहे ती इंद्रिय आणि मनावर म्हणजे अनुशासन करते, आणि त्यामुळे काय होतं, आत्म्याचा प्रवास सुखाचा होतो. पण मन जर अनियंत्रित असेल तर आपलं शत्रूच बनतं, म्हणजे आपण शत्रू सोबतच राहत असतो. म्हणजे खरं तर आपण ज्येष्ठांच्या आज्ञेचं पालन करणं ही आपली स्वरूप स्थिती आहे, आणि भगवंताशी असलेलं जेव्हा नातं आपल्याला त्याचं स्मरण होतं, तेव्हा त्याची जागृती होते, तेव्हा काय करतो, आपल्या अंतस्थ हृदयात जो परमात्मा असतो त्याच्या आज्ञेखाली आपण यायला लागतो, म्हणजे त्याच्या आज्ञानुसार त्याच्या संतुष्टीसाठी आपण कार्य करणं हीच आपल्या मानवी जीवनाची स्वरूप स्थिती आहे, आणि हेच आपण करणं अपेक्षित, हीच कृष्ण भावना होईल कर्म किंवा संतुष्टी प्रित्यर्थ कर्म करणं हीच आपली स्वरूप स्थिती आहे. पण जर आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये असू, आणि आपण जर म्हणजे हे जोपर्यंत म्हणजे आपलं जे मन आहे ते आपलं शत्रू आहे तोपर्यंत जर, तर आपलं काय होईल, तर आपले हे जे सगळे राग द्वेष म्हणजे जे षड्रिपू आहेत, तर आपण त्यांच्या अधिपत्याखाली असू, म्हणजे आपण एक प्रकारे मायेच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली असून त्यांच्या अधिपत्याखाली, त्यामुळे आपण येतो का, तर आपण हे बघितलंय की कामामुळं क्रोध निर्माण होतं, म्हणजे ते चक्र आहे, आसक्ती निर्माण होते, आणि मग बुद्धीचा कसा नाश होतो. तर मग अशा पद्धतीने आपली कर्म होतील, म्हणजे हे अनियंत्रित मनाचं लक्षण आहे, आणि मग आपण ती मायेची सेवा केल्यासारखी होईल ना. मग आपल्याला कोणाची सेवा करायची, तर भगवंतांची सेवा करायची, आपल्याला भगवंतांच्या अधिपत्याखाली यायचे, भगवंतांच्या कृपाछत्राखाली येऊन त्यांच्या संतुष्टीसाठी काय करू, म्हणून आपण मनाला काय बनवलं पाहिजे, मित्र बनवलं पाहिजे. आणि मग ह्यासाठी काय करायचं, भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप, नवविधा भक्ती, त्यातली सगळ्यात पहिली म्हणजे श्रवण भक्ती महत्वाची, आणि प्रसाद ग्रहण करणं हे अत्यंत महत्वाचं. कृष्ण कथा लीला आणि प्रसाद आपण ग्रहण केला, आणि स्मरण म्हणजे भगवंताच्या श्याम सुंदर रूपाचं स्मरण केलं तर निश्चितच आपल्याला म्हणजे आपलं जे मन आणि इंद्रिय आहेत तर ते भगवंतावर आसक्त व्हायला लागतात. आणि मग आपण जरी गृहस्थ जीवनात असलो समजा तरी सुद्धा म्हणजे कृष्ण भावना सर्वोच्च का आहे, तर आपण गृहस्थ जीवनात असतो, आपली कुठली कर्म थांबत नाहीत, पण जरी अगदी म्हणजे संयमित कामजीवन आपलं असेल तरी सुद्धा आपली हळूहळू इंद्रिय मन बुद्धी हे भगवंतांच्या ठाई असे युक्त व्हायला लागतात की हळूहळू त्यांच्या इंद्रियांच्या इच्छा सुद्धा क्षीण होत जातात, आणि आपण पूर्ण भगवंतांच्या म्हणजे त्या दिव्य सेवेमध्ये म्हणजे भक्ती सेवेमध्ये साधनेमध्ये आपलं मन बुद्धी इंद्रिय सगळ्यांना भगवंतांच्या ठाई आपण युक्त करतो, आणि त्याद्वारे काय होतो, आपल्या मनाला मित्र बनवतो. म्हणून ह्या नवविधा भक्तीद्वारे आपण काय करायचं, आपली मन आणि इंद्रिय तिथे भगवंतांच्या ठाई युक्त करायची, की ज्याद्वारे त्यांच्या आसक्ती असतात ह्या हळूहळू एका पाठोपाठ एक अशा नष्ट व्हायला लागतात, आणि त्या भगवंताच्या सेवेमध्ये आपण ह्या इंद्रियांना आणि मनाला जेव्हा युक्त करतो किंवा पवित्र महामंत्राचा जप करतो तेव्हा आपली बुद्धीचं पोषण होतं, आणि बुद्धी बलवान, बुद्धी आपल्या रथाचा चालक आहे. मग तो चालक जेव्हा बलवान होतो तेव्हा तो काय करतो, आपल्या मनाची लगाम आणि इंद्रियांचे भरगाव म्हणजे जे धावणारे घोडे असतात त्यांना नियंत्रित ठेवतो, आणि आत्म्याचा प्रवास सुखाचा शांतीचा म्हणजे आपल्याला परम शांती परम आनंद जो भगवंतांच्या ठिकाणी म्हणजे आपण भगवंतांशी युक्त होतो ना कृष्ण भावनेमध्ये, तर तो आपल्याला प्राप्त होतो. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, मनाला मित्र बनवायचा प्रयत्न केला पाहिजे, आणि त्यासाठी नवविध भक्ती आणि भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप
जप, भगवद्गीतेतील हे श्लोक मंत्र किंवा भागवतातील हे म्हणजे वेगवेगळे श्लोक, म्हणजे अशा पद्धतीने आपण शास्त्रांचा अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर आपण भक्तांचा संग केला पाहिजे. आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तीचे साधण्याचे प्रयत्न केले पाहिजे, की ज्याद्वारे आपण मनाला मित्र बनवू आणि मग त्याद्वारे आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ होऊ. आणि शत्रूवर तर काय होईल, मग या जगात आपण बघतो 2 लोकांमध्ये भांडण, घरात नवरा बायकोमध्ये भांडण, नातेवाईकांमध्ये म्हणजे किंवा आजूबाजूला पाहतो हिंसा, गुन्हेगारी, 2 राष्ट्रांमध्ये युद्ध. मग हे कशाचं लक्षण आहे, तर अनियंत्रित मनाचं पहा. मग हे आपण इथे लक्षात घेऊ. म्हणून इथे काय म्हटलंय, ज्याने मनावर विजय मिळवलाय त्याच्यासाठी मन हे कसं सर्वोत्तम मित्र आहे त्याचा. आणि म्हणून हे परंतप म्हणजे जो दुष्टांचा शत्रूचा नाश करतो, तर असे करण्यात तो अयशस्वी ठरला तर त्याचं मनच सर्वात मोठं शस्त्र असतं. आणि मग त्यामुळे काय होतं, हे असे सगळे हिंसा किंवा ह्या सगळ्या म्हणजे गुन्हे ह्याचं प्रमाण वाढतं, किंवा आपल्याला जे शारीरिक म्हणजे बीपीचा त्रास हे त्रास आपण पाहतो ना, म्हणजे तर हे कशाचं लक्षण आहे, अनियंत्रित मनाचं. त्यामुळे मनावर ताण येतो ना आपल्या ह्या सगळ्या गोष्टी अशा ज्या घडतात त्यामुळे. आणि मग आपण वेगवेगळ्या पद्धती बघतो, म्हणजे व्यसनाधीनता किंवा समाजामध्ये पण म्हणजे वेगवेगळे गुन्ह्यांचं प्रमाण आपण पाहतो, किंवा सगळीकडे कलह अशा पद्धतीने स्वैराचार माजलेला असतो. तर हे कशाचं लक्षण आहे, तर अनियंत्रित मनाचं. म्हणून आपण काय केलं पाहिजे, मनाला सर्वोत्तम असा मित्र बनवलं पाहिजे असं भगवंत सांगतात. आणि यासाठी हा योग्य पद्धतीचा अभ्यासामध्ये आपण युक्त झालं पाहिजे. आणि त्याद्वारे भगवंतांची म्हणजे प्राप्तीचे प्रयत्न, म्हणजेच का आपण कृष्ण भावनेमध्ये दृढ झालं पाहिजे. आणि कृष्ण भावनामयित कर्म केली पाहिजेत आणि नवविध भक्ती केली पाहिजे. भगवंतांना अर्पण केलेला प्रसाद ग्रहण केला पाहिजे. आणि त्याद्वारे आपण कृष्णावर आसक्त झाले पाहिजे. आपली सगळी इंद्रिय, मन, बुद्धी कृष्णांच्या ठायी युक्त केली, म्हणजे बुद्धी च पोषण झालं की आपोआपच मन आणि आपली इंद्रिय कृष्णांच्या ठायी युक्त होतात. आणि त्याबरोबर आत्मा पण होतो. आणि त्यामुळे आत्म्याचा प्रवास सुखाचा होता. आणि अशा पद्धतीने आपण मनाला मित्र बनवण्याचे प्रयत्न केले पाहिजेत असं भगवंत सांगतात. मग आता आपण पुढे जाऊ. हा, आता अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्यांना कोणती गती प्राप्त होते. म्हणजे काय, की जे स्वतःला मग आता ह्या ध्यान योगामध्ये स्वतःला आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर म्हणजे योग मार्गात, म्हणजे इथं फक्त मनाला संयमित करण्यासाठी आणि इंद्रियांना संयमित करण्याचे प्रयत्न होतात बरं का. म्हणजे कर्म त्यागली जातात जी भौतिक, म्हणजे इथे आपण समजून घेऊया की ज्या सगळ्या वस्तूंचे स्वामी भगवंत आहेत त्या वस्तू त्यागल्या जातात. हा खरा परिपूर्ण संन्यास होईल का, हे फलगू वैराग्य होईल की नाही. आपण कालच्या आपण अभ्यासलं, म्हणजे खरं हे जाणणं आहे की हे सगळं विषय म्हणजे जे वस्तू संपत्ती आहे ते भगवंतांचे आहेत, हे जाणणारा व्यक्तीच खरा संन्यस्त जीवनात असतो. म्हणजे आणि तोच खऱ्या पद्धतीने संन्यास धर्माचं म्हणजे संन्यास्त जीवनाचं आचरण करत असतो. आणि त्यामुळे तो प्रत्येक गोष्ट आपला म्हणजे शरीरासकट आपण सगळं भगवंतांची संपत्ती आहोत. आणि मग याचा योग्य उपयोग म्हणजे काय, तर भगवंतांच्या सेवेसाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. म्हणून तो म्हणजे भगवंतांच्या संतुष्टीसाठी कर्म करायला लागतो. मग ही खरी संन्यासाची म्हणजे किंवा संन्यासी व्यक्ती किंवा योगीची ही खरी व्याख्या आहे. पण असा जो प्रयत्न करतो आत्मसाक्षात्कारासाठी मनाला आणि इंद्रियांना संयमित करायचं, तो पूर्ण श्रद्धेने प्रयत्न करतो. पण काय होतं, या भौतिक म्हणजे आसक्ती किंवा सांसारिक म्हणजे माया एवढी म्हणजे बलशाली आहे की त्याच्या त्रिगुणांनी तो म्हणजे म्हणजे त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आल्यामुळं तो मार्गभ्रष्ट होऊ शकतो. म्हणजे भल्या भल्या लोकांना, म्हणजे आपण विश्वामित्रांचं उदाहरण अभ्यासलंय हो की नाही, म्हणजे आपल्याला माहिती ती गोष्ट. मग अशा पद्धतीने म्हणजे जर म्हणजे असे योगी भले भले म्हणजे मार्गभ्रष्ट होऊ शकतात त्या सांसारिक आसक्तीमुळं, इंद्रियांचे जे विषय असतात किंवा वासना. मग असे जे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाहीत, म्हणजे अल्पसे योग म्हणजे म्हणजे थोडेसे प्रयत्न झाले अल्प, आणि मग त्यानंतर त्यांचं पुढे काय होतं असं विचारतात. म्हणजे त्यांना कशी गळती मिळते, त्यांना भगवंत कशा पद्धतीने पुढची संधी देतात, तर आपण इथे पाहूया. म्हणजे मग असे जे योगी असतात की जे अल्पशा प्रयत्नांनी योगभ्रष्ट होतात, तर त्यांना काय होतं, तर योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्यांच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष
सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. म्हणजे काय, की थोड्याशा योगाभ्यासामुळे जे योगभ्रष्ट होतात त्यांना भगवंत पुढची संधी देतात. ते स्वर्ग लोकामध्ये, म्हणजे हे सुद्धा भौतिक लोक आहेत सगळे. पृथ्वीच्या वर 7 लोक जे आहेत ते सगळे भौतिक लोक आहेत. तर मग तिथं उच्च असं स्वर्ग लोकात तिथं खूप आपल्या पृथ्वी लोकांपेक्षा खूप उच्च पटीचे असं म्हणजे भौतिक सुखांनी युक्त असे उपभोग घेतल्यानंतर असे म्हणजे आहेत तिथं सगळी साधनं. म्हणजे अप्सरा नृत्य करत असतात, गंधर्व गाणं गात असतात. मग तिथे ते सगळे सुख उपभोगल्यानंतर त्याला एका त्याला पृथ्वी लोकांवर पुन्हा पाठवलं जातं आणि मग एखाद्या गुणवान कुटुंब म्हणजे भक्तीपरायण अशा कुटुंबामध्ये, श्रीमंत कुटुंबामध्ये त्याला जन्म मिळतो आणि तिथे मग पुन्हा तो पुढचे प्रयत्न करतो आध्यात्मिक साधनेचे, भक्ती साधनेचे, आणि त्याद्वारे मग पुन्हा म्हणजे त्याला म्हणजे मुक्तीसाठी म्हणजे मुक्तीचे प्रयत्न करण्यासाठी अशा पद्धतीने भगवंत संधी देतात. आता दुसरा प्रकार काय आहे, किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, की जे निश्चितच महान शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. म्हणजे जे आता दीर्घकाळ योगा करतात म्हणजे काय योगभ्रष्ट होतात, म्हणजे भौतिक आसक्ती आहेतच अशा, किंवा म्हणजे मायेचा प्रभाव, म्हणजे माया खूप बलशाली म्हटलंय. आणि त्यामुळे काय होतं की ते योगभ्रष्ट झाले, त्यांचं पतन झालं म्हणजे अशा आसक्तीमध्ये. कारण तिथे पहा कृष्ण भावना नाहीये, हो की नाही. हा फरक आपण लक्षात घेऊया. कृष्ण भावना म्हणजे हा खूप वरचा टप्पा आहे. तर आपण फक्त आपल्या वैयक्तिक स्तरावर मन आणि इंद्रिय वेगवेगळ्या म्हणजे श्वासाची तंत्र आहेत, म्हणजे प्राणायाम किंवा आसन पद्धती किंवा लक्ष केंद्रित करण्याच्या पद्धती, ध्यान धारणा ह्याद्वारे परमात्म्यावर लक्ष केंद्रित करून किंवा इंद्रिय संयमित करण्याची इच्छा आसक्ती त्यागण्याचे आपण प्रयत्न केले. ते सूक्ष्म सुप्त आसक्ती असतातच ना. त्यामुळे काय होतं की हे कधी कधी योगभ्रष्ट होऊ शकतात. म्हणजे हे कृष्ण भावने विना हे सगळे प्रयत्न आहेत आणि म्हणून त्यामुळे त्यांना अपयश येतं. मग तरी देखील त्यांचे प्रामाणिक प्रयत्न पूर्ण श्रद्धेने असतात ते केले गेलेले. म्हणून भगवंत काय करतात, ते अयशस्वी होतात जेव्हा असे योगी, तेव्हा त्यांना एखाद्या आचार्य कुटुंबामध्ये किंवा योग्यांच्या कुटुंबामध्ये जन्म मिळतो. म्हणजे याचं उदाहरण म्हणजे आपल्या भारतामध्ये अनेक असे आचार्य योगी कुळ आहेत, पण आता म्हणजे काळ बदलला त्यामुळं म्हणजे त्यांच्याकडचं ज्ञान आहे त्याचा ऱ्हास झाला. पण आपल्या म्हणजे आपल्यावर मोठी कृपा आहे भगवंताची, की श्रील प्रभुपाद अशा आचार्य कुटुंबामध्ये जन्माला आले आणि त्यांना लहानपणापासून म्हणजे त्यामुळे अध्यात्माचं सगळं प्रशिक्षण म्हणजे सगळं मार्गदर्शन मिळतं. त्यांचा विद्याभ्यास तसा होत असतो आणि त्यांच्यावर तसे संस्कार होत असतात. किंवा त्यांचे जे गुरु आहेत भक्ती सिद्धांत सरस्वती, काल त्यांचा अवतरण दिवस झाला बरं का. तर त्यांच्या म्हणजे ते सुद्धा अशा आचार्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता. आणि आपल्याला हा केवढं मोठं म्हणजे गुरूंनी प्रेरणा दिल्यामुळं श्रील प्रभुपादांना आपण चरित्रात अभ्यासला, आपल्याला केवढं मोठं म्हणजे दालन एक प्रकारे आहे, की म्हणजे मुक्तीचा हा मार्गच आहे भगवद्गीतेच्या मार्ग म्हणजे माध्यमातून. म्हणजे श्रील प्रभुपादांचं कार्य आपण अभ्यासलंय सगळ्यांनी, तर आपल्याला हे सगळं उपलब्ध आहे आणि आपलं सौभाग्य आहे की नाही. मग असे जे असतात त्यांना अशा आचार्य कुटुंबात जन्म मिळतो आणि मग ते काय करतात, ज्याचा जन्म फार दुर्लभ आहे आणि मग त्याद्वारे ते पुन्हा भक्ती साधनेचे सेवेचे प्रयत्न करतात, भगवंताच्या संतुष्टीसाठी कार्य करतात आणि मोक्षास प्राप्त होतात. मग ह्याचं अगदी चालतं बोलतं उदाहरण म्हणजे आपले श्रील प्रभुपाद आणि त्यांचे गुरु. आता आपण पुढे जाऊ. हा, मग आता श्रेष्ठ योगी कोण, तर नारद मुनींना म्हटलंय. म्हणजे त्यांनी ओळखलं की भक्तियुक्त म्हणजे ज्ञानाने ओळखलं. म्हणजे म्हणजे तर म्हणजे त्यांनी काय केलं, तर भगवंतांची म्हणजे फक्त भगवंतांच्या भक्तीचाच प्रसार केला. म्हणजे त्यांनी ज्ञानाने हे सगळं समजून घेतलं. म्हणजे कर्म काय, अकर्म काय, विकर्म काय, आणि मग फलदायी परिणाम नकोय, तर ज्ञानयुक्त कर्म किंवा भक्तियुक्त ज्ञानयुक्त कर्म म्हणतात त्याला, की असे फलदायी परिणाम झाले नाही पाहिजेत. म्हणजेच ते ज्ञानयुक्त अकर्म होतं. किंवा भक्तीने कसं भक्तियुक्त कर्म म्हणजे भगवंताची भक्तिमय प्रेममय सेवा, मग भगवत भक्तीचा प्रसार आणि प्रसार म्हणजे कोणी केला, नारद मुनींनी केला का. त्यामुळे त्यांचे अनेक म्हणजे शिष्य आहेत बघा, प्रल्हाद महाराजांना म्हणजे अशा अनेकांना म्हणजे ध्रुव बाळाला त्यांनी अनेकांना त्यांनी म्हणजे म्हणजे गुरु स्थानी आहेत ते अनेकांच्या, आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. असे उत्तम श्रेष्ठ असे योगी कोण आहेत, तर नारद मुनी आहेत. मग आता ते कसे योगी बनले, तर म्हणजे त्यांनी
ते दासीपुत्र होते म्हणजे. आणि मग ते म्हणजे त्यांचे जे माता होती ती सेवा करायची, वेगवेगळे योगीजन जे यायचे त्यांचे. तर तेव्हा तिथे ते जायचे आणि मग त्यांचे जे चर्चा होते आध्यात्मिक ते ऐकायचे. आणि अशा पद्धतीनं भक्त श्रवण भक्तीचं महत्व किती आहे पहा. तर त्यामुळे त्यांना ज्ञान प्राप्त झालं. त्यांनी कुठल्याही गुरुकुलात जाऊन शिक्षण घेतलेलं नाही बरं का नारद मुनींनी. त्यांना अशा पद्धतीने त्यांचा उद्धार झाला, शुद्धी झाली आणि मग ते पुढच्या जन्मी ते म्हणजे नारद मुनी होते. आणि मग ते त्या संत योगी जनांना परवानगी घेतली, तुमचं उच्छिष्ट मी खाऊ का. म्हणजे शास्त्रसंमत आहे बरं का. म्हणजे जे गुरु असतात असे म्हणजे आध्यात्मिक उच्च अधिकार असलेले असे विद्वज्जन, त्यांचं उच्छिष्ट आपण ग्रहण केलं तर त्यानं आपलं म्हणजे खूप अनेक जन्मांचं म्हणजे जे काही असतं आपलं दोष ते निघून जातात. म्हणजे पुण्यकर्म पाप म्हणजे पापकर्म हे सगळं म्हणजे फिटून जातं, आपली शुद्धी होते थोडक्यात. म्हणजे ते ग्रहण करावं असं आहे. मग ते परवानगी मागितली आणि त्याद्वारे काय झालं, पुढच्या जन्मात ते नारद मुनी झाले. आणि त्यांना म्हणजे भगवंतांची भक्ती आणि सगळं उपजतच होतं. आणि त्यांनी काय केलं, भगवंतांच्या ह्या भक्तीचा प्रसार केला. म्हणजे भक्ती प्रत्येकाच्या हृदयात भक्ती म्हणजे रुजवायचं काम नारद मुनींनी केलं. म्हणून त्याला सर्वश्रेष्ठ योगी म्हणतात. आता इथं आपण अभ्यासूया की हा जो की नाही म्हणजे याला शिडीची उपमा दिली आहे. म्हणजे सुरुवातीला काय असतो, आपण दूषित भौतिक आसक्त इंद्रिय असतात म्हणून सुरुवातीला आपण कर्म म्हणजे सकाम कर्म करतो. हा शिडीचा पहिला टप्पा आहे. मग त्यानंतर आपण भगवंतांचा जन्म, त्यांचं कर्म कसं आहे म्हणजे सगळं भगवंतांची स्वरूपस्थिती आणि आपली स्वरूपस्थिती आपण ज्ञान योगाने आपण म्हणजे भगवंतांशी युक्त व्हायचा प्रयत्न करतो. आणि नंतर मग पुढचं कुठलं आहे तर भक्तियोग. म्हणजे काय, भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे आपण करतो. म्हणजे भगवंतांची म्हणजे प्रत्येक म्हणजे जे प्रत्येक आपलं जे कर्म आहे तर ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी आपण त्या कर्माचं फळ अर्पण करतो किंवा भगवंतांच्या संतुष्टीसाठी करतो. मग हे सगळे म्हणजे शिडीचे टप्पे आहेत. मग म्हणजे अशा पद्धतीने हे सगळ्यांचं गंतव्यस्थान कुठं आहे तर भक्तियोगी. म्हणजे भक्तियोगी हा आणि म्हणजे ह्या सगळ्याच्याही वर कृष्ण भावना आहे असं म्हटलंय. म्हणजेच काय की भक्तियोगामध्ये आपण भक्तियुक्त कर्म करतो. प्रत्येक कर्म भगवंतांच्या म्हणजे कर्माचं फळ आहे ते भगवंतांसाठी अर्पण करतो. त्याच्यात आसक्त न राहता भक्तियुक्त कर्म करायचा प्रयत्न करतो. पण ह्याच्याही वर कृष्ण भावना, म्हणजे जसं हिमालयाचं माउंट एव्हरेस्ट हे सर्वोच्च शिखर आहे तसं म्हणजे कृष्ण भावना आहे. म्हणजे ह्या सगळ्याच्या वर म्हणजे ही भक्तियोगाचे हे सगळे टप्पे म्हणजे हे कृष्ण भावनेचे हे सगळे टप्पे आहेत. कर्मयोग, ज्ञान योग, अष्ट ही साधनं मानली गेली आहेत. आणि ह्यावर सगळ्यात सर्वश्रेष्ठ अशी काय आहे तर कृष्ण भावना आहे. म्हणजे एव्हरेस्ट ज्याला म्हणू म्हणजे तर ती म्हणजे कृष्ण भावना आहे. आणि म्हणून हे शिडी याला शिडी म्हणजे किंवा याची उपमा दिली आहे. त्याद्वारे हळूहळू आपण या सगळ्या भौतिक आसक्तीतून आणि या सगळ्या आपल्या म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या विषयातून हळूहळू म्हणजे जसजसं आपण अग्रेसर होत जातो ह्या मार्गावर, ह्या वेगवेगळ्या साधनांच्या आचरणाद्वारे आणि भक्ती योगात जातो. आणि मग त्याचा परिणिती कशात होते तर सर्वोच्च अशी काय कृष्ण भावना आहे ती ह्या सगळ्याच्या पलीकडे आपल्याला मिळणारी आणि उच्चतर स्तरावर आपण स्थिर होतो दिव्य भगवंतांच्या भक्तीमध्ये. आणि आपण स्वरूपस्थिती आपली जाणतो आणि भगवंतांची जाणतो आणि त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो. म्हणजे आपल्या आई असते आपल्याला लहानपणापासून घास भरवण्यापासून सगळी सेवा करते हो की नाही. म्हणजे सेवा कशी व्यक्त होते तर म्हणजे सेवा कशी म्हणजे प्रेम कसं व्यक्त होतं तर सेवेतून होतं की नाही. आई आपल्याला लहानपणापासून सगळं आपल्यामध्ये आईमध्ये कशी अटॅचमेंट तयार होते, बॉन्डिंग असतं पहा. मग तसंच भगवंतांची आपण सेवा केली तर आपल्यामध्ये आणि भगवंतामध्ये आणि भगवंत आणि भक्त यांच्यामध्ये प्रेम होईल हो की नाही. ते बंध निर्माण होईल, प्रेमा भक्ती आपण म्हणतो भाव. मग ह्यासाठी भगवंतांची भक्तिमय प्रेममय सेवा आपण करणं आवश्यक आहे. भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करणं म्हणजे आपण प्रत्येक कर्म भगवंतांसाठी त्यांच्या इच्छेसाठी असा भाव ठेवून आपण जर केलं तर ही सर्वोच्च अशी कृष्ण भावना की ज्याच्यामध्ये आपली परिणिती होते. म्हणजे हेच आपल्या मानवी जीवनाचं उद्दिष्ट आहे. आता आपण पुढे जाऊ. हा आणि सर्व योगीमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. म्हणजे काय की सर्व योगामध्ये म्हणजे हे जे वेगवेगळे योग आहेत सांगितलेत ना आपण, कर्मयोग हे वेगवेगळे आता अभ्यासले, ज्ञान योग, अष्टांग योग आणि भक्ती योग, ह्या सगळ्यामध्ये जो माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून म्हणजे राहतो आणि दिव्य प्रेममय सेवेत म्हणजे भगवंताविषयी खूप प्रेम, दिव्य प्रेम म्हणजे
म्हणजे काय म्हणतो सर्वोच्च असं प्रेम भगवंताविषयी आणि उपासना करतो, तो माझ्या योगामध्ये म्हणजे भगवंतांशी तो युक्त होतो, जोडलेला असतो आणि घनिष्ठपणे म्हणजे अगदी जवळचा असा एक ग्रुप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च म्हणजे सर्वोत्कृष्ट असा होतो. म्हणजे असे कोण होते गोपीजन होते पहा, भगवंतांच्या विषयी अत्यंत प्रेम आणि भगवंतांना कसं आनंदी ठेवता येईल, त्यांच्या आनंदासाठी कशी प्रत्येकाने भगवंतांच्यावर पूर्ण विश्वास आणि पूर्ण श्रद्धेने म्हणजे कृष्णांशिवाय त्यांचा म्हणजे एक मिनिटही त्यांचा जात नसे, म्हणजे असं म्हणजे एक पलही जात नसे पळ. तर ह्याची गोष्ट आहे म्हणजे असे कोण होते गोपी होत्या पहा, त्यांनी श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी पूर्ण श्रद्धेने युक्त होऊन काम म्हणून त्या सर्वश्रेष्ठ भक्त गणल्या गेल्या. म्हणजे गोपीजन काय म्हणतात ब्रह्माजींना की तुम्ही आम्हाला ह्या डोळ्यांना पापण्या दिल्यात तर त्याबद्दल खरं तर तुम्हाला शापच द्यायला हवा म्हणतात. का तर हा जो पापण्या असा आपण जो मिटतो ह्याच्यासाठी म्हणजे आपले म्हणजे जी हालचाल होते आणि जो वेळ म्हणजे एक म्हणजे वेगवेगळे काळाचं जे एक परिमाण आहे बोलण्याचं त्याला म्हणजे ल म्हणण्याचं जे वापरलं जायचं. तर म्हणजे एक ल म्हणजे थोडक्यात म्हणजे आपण आत्ताचं सेकंद असं म्हणू त्यापेक्षाही कमी भाग म्हणजे तो फ्रॅक्शन ऑफ दॅट सेकंद. तर तो भाग तर एवढ्या मिनिट सुद्धा ही पापणी अशी आपली लवते ना, तर ती त्यामुळे सुद्धा आम्ही कृष्णांचं दर्शन म्हणजे घेण्यापासून वंचित राहतो. म्हणजे इतके कृष्णांसाठी आणि कृष्णांचे म्हणजे रूपावर त्यांचं ध्यान किंवा कृष्णांसाठी म्हणजे कृष्णांच्या आनंदासाठी कृष्णावर पूर्ण श्रद्धा ठेवून कृष्णांची भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये ते रममाण असतात पहा. म्हणून गोपीजनांना काय म्हटले सर्वश्रेष्ठ भक्त आहेत ते गोपीजन आणि गोपी सगळं आणि ते भगवंताचे पार्षदच आहेत आणि त्यामुळे ते कसे सर्वोच्च असे आहेत आणि ते घनिष्ठपणे एकरूप झालेले असतात. मग असे जे योग्य असतात तर त्यांच्यावर भगवंतांची नेहमी कृपा दृष्टीच असते म्हणजे विशेष कृपा असते. आता आपण पुढे मग आता आपण काय शिकलो योगयुक्त व्हायचं म्हणजे हा एक आध्यात्मिक सराव आहे ना, अभ्यास आहे ना भगवंतांशी कसं युक्त व्हायचं आणि म्हणून हा खरा योग म्हणजे काय तर भगवंतांशी युक्त होणे म्हणजे याला सनातन योग असं म्हटलंय. म्हणजे काय की शाश्वत जी आपण कर्म करतो आपली जी आपण या भौतिक प्रकृतीमध्ये येऊन आपण कोणावर जीवात्मा आहोत, आपण शरीर नसून आत्मा आहोत. हा आपण दुसऱ्या अध्यायात अभ्यासला सांख्ययोगामध्ये. मग आपण इथे येऊन जी शाश्वत कर्म करतो आणि ती कशी शाश्वत कर्म की ज्या योगे भगवंतांशी आपण युक्त होऊ मग त्याला काय म्हणायचं योग असं म्हणायचं. आणि हेच आपण समजून घेतलं पाहिजे आणि म्हणून हा आध्यात्मिक सराव का तर आपण अभ्यास करायचा म्हणजे मग तो आता कशा पद्धतीने तर वेगवेगळ्या युगामध्ये वेगवेगळ्या योग पद्धती होत्या म्हणजे कशा पद्धतीने भगवंतांशी युक्त व्हायचं. मग आता हा श्लोक आहे भागवतम मधला 12व्या स्कंदातला 3ऱ्या अध्यायातला हा 52वा श्लोक आहे बरं का. कृते यद्यायतो विष्णु त्रेतायां यजतो मुखे द्वापरे परिचर्यायां कीर्तनात. तर याचा अर्थ काय आहे तर कृते म्हणजे सत्ययुग, सत्ययुगाला कृत्ययुग म्हणतात. तर त्यामध्ये काय केलं जातं ध्यान केलं जातं विष्णूवर. तर त्रेतायुगामध्ये काय केले जातात तर यज्ञ केले जायचे अग्नियज्ञ वेगवेगळे असे केले जायचे त्याद्वारे म्हणजे भगवंतांची प्राप्ती करण्याचे प्रयत्न. द्वापाऱ्यामध्ये काय तर वेगवेगळ्या भव्य अशा मंदिर पूजा परिचर्यायाम कलो म्हणजे मंदिर पूजा वेगवेगळ्या भगवंतांच्या म्हणजे अर्चविग्रहांच्या कला म्हणजे त्यांचं रूप वेगवेगळं परिचर्या म्हणजे अर्चविग्रहांच्या वेगवेगळ्या मंदिरमध्ये जे अर्चविग्रह असतात त्यांच्या भव्य असं म्हणजे पूजा असं. आणि मग ह्याच्यामध्ये कलियुगामध्ये काय तर संकीर्तन म्हणजे काय तर भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप आपण करणं आवश्यक आहे आणि त्याद्वारे आपण काय करतो भगवंतांची युक्त होतो. म्हणजे योग आपण म्हणतो ना म्हणजे युक्त होणे आपण जो योग अभ्यासला भगवंतांशी आपण कसे जोडले जाऊ तर भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप करून किंवा जे गातो आपण करताल आणि मृदुंगाच्या तालावर त्याला म्हणायचं संकीर्तन नाम संकीर्तन. मग त्याद्वारे आपण भगवंतांशी युक्त होतो. मग आता आपण पुढे जाऊ. हा हे आपण पाहिलं आता म्हणजे सत्ययुगामध्ये भगवान विष्णूंचं ध्यान करायचे त्रेतायुगामध्ये यज्ञ म्हणजे आणि भगवान विष्णू म्हणजे यज्ञ म्हणजेच विष्णू आणि विष्णूच्या संतुष्टीसाठी यज्ञ केला जायचा. द्वापार युगामध्ये विस्तारित मंदिर पूजा हे आपण अभ्यासला आता आपण पुढे जाऊ. हा मग आता कलियुगामध्ये म्हणजे आत्ताचं युग परमेश्वराच्या पवित्र महामंत्राचा जप हा आपण करायचा. मग 500 वर्षापूर्वी भगवंत संन्यासाच्या अवतारात म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या अवतारात ते म्हणजे येऊन गेले. मग तेव्हा त्यांनी भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप करणं आवश्यक आहे असं सांगितलं. मग आता आपण पुढे जाऊ.
हा, मग आता आपल्याला जिन्याने जायला आवडेल, म्हणजे ह्या आसक्ती त्यागायच्या, ऐक्य पद्धतीचं अष्टांग योगाचं आचरण करायचं, तर आपल्याला लिफ्ट म्हणजे आपल्याला भगवंतांचे पवित्र महामंत्राचा जप म्हणजेच काय, तर हा कलियुगातला जो आपला धर्म सांगितलाय, तर त्याद्वारे आपण लिफ्टनी जाऊ ना, म्हणजे आपली शीघ्र आध्यात्मिक उन्नती होईल, हो की नाही. मग आपल्याला जिन्याने जवळ जायला आवडेल त्या लिफ्टनी, नक्कीच आपल्याला लिफ्टनीच आवडेल, हो की नाही. त्यासाठी आपण काय करायचं, कलियुगामध्ये भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप, मग याचा इथं संदर्भ दिलेत. मग भागवतामध्ये याचा संदर्भ आहे, म्हणजे व्यास ऋषींनी घेऊन ठेवलेलं आहे हे सगळं, की भगवंत कसे अवतीर्ण होतील कलियुगामध्ये, हा युगा अवतार आहे ना. तर इथं त्यांच्यासाठी श्लोक आहे, कृष्णवर्णम विशा कृष्णम सांगोपांगात पार्षदम यज्ञे संकीर्तन प्रायेर यजंती ही सुमेधस. म्हणजे काय, की कलियुगात बुद्धिमान व्यक्ती स्वतः कृष्ण नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी नोकर आणि त्यांचे गोपनीय साथीदार आहेत. म्हणजे काय, की त्यांच्यासोबत म्हणजे भगवंत जे आले तर ते काय काळ्या स्वरूपात नाही आहेत, म्हणजे कलियुगामध्ये तर त्यांचा पिवळा असा गौरवर्ण आहे, म्हणजे गौर निताई म्हणतात त्यांना, म्हणजे किंवा निमाई म्हणतात म्हणजे त्यांना. तर त्यांचे चरित्रामध्ये ह्या गोष्टी आहेत, म्हणजे काय त्यांचा असा पिवळसर म्हणजे गोरा असा रंग आहे, आणि ते नामस्मरण करणारे संन्यासाच्या याच्यात भगवत भक्ती त्यांनी शिकवली, म्हणजे उपासना कर, सामूहिक नामजप, म्हणजे भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप आणि सामूहिक तो करायचा. सामूहिक नामजपाचं महत्व अजून आहे, म्हणजे तर त्यामुळं अजून आपण शीघ्र उन्नती करू शकतो सामूहिक नामजपामुळे. मग त्यामुळं ते त्यांच्याबरोबर आपले सहकारी म्हणजे हे पार्षद सगळे आणि गोपनीय साथीदार, म्हणजे हे सगळे वेगवेगळे जे अवतार आहेत, मी आपल्याला ते विषय सगळे सांगितले होते कोण काय आहेत, तर ते सगळ्यांसह ते येतात. म्हणजे जेव्हा राजा युद्धाला जातो, आपले सैन्यासह जातो ना, तसं भगवंत अवतार घेतात तेव्हा आपले सगळे सहकारी भक्त पार्षद असे जे असतात पुण्यातले, ते भगवंतांची लीला अनुभवायला येतात आणि त्याचं आस्वादन करायला येतात, म्हणजे भगवंतांसोबत येतात ते आणि भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ येतात. मग अशा पद्धतीने हा उल्लेख भागवतामध्ये आहे. आता आपण पुढे जाऊ. हा मंत्र म्हणजे काय, मनाला तारणारा, त्रायते मना म्हणजे काय, मंत्र म्हणजे मनाला जो तारतो तो मंत्र, म्हणजे भगवत म्हणून आपण भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जर जप केला तर निश्चितच काय होईल, आपलं मन आहे ते म्हणजे संयमित होण्यासाठी किंवा आपल्या म्हणजे मन जे आहे आपला मित्र बनण्यासाठी निश्चितच आपल्याला उपयोग होईल, म्हणून आपण काय करायचं, भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप करायचा. मग आता आपण पुढे जाऊ. हा, मग आता हा जप काय करायचा, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता बोलताना रामा झालं त्याचा अर्थ म्हणजे भगवंत समजून घेतो, म्हणजे भगवंत भाव आणि भक्तीचा म्हणजे भुकेला असतो. मग आपण जेव्हा हे म्हणत असतो तेव्हा कृष्णा रामा झालं तरी काही हरकत नाही, फक्त आपण व्यवस्थित पूर्ण या सगळ्या अक्षरांचा उल्लेख करून आपण जप करायचा. मग आता आपण पुढे. हा, आता हे संकीर्तन आहे. आता वेगवेगळ्या पद्धतीने आपण संकीर्तन कसं करतात इस्कॉनचे भक्त, तर त्याद्वारे एक प्रकारे आता पहा, समाजात जे वेगवेगळे भक्त आहेत किंवा वेगवेगळे लोक आहेत, आता रस्त्यावर हे करण्याची संकल्पना काय आहे, याच्या मागचा उद्देश समजून घे. अशा जेव्हा आवाजात गातात तेव्हा त्या वातावरणामध्ये काय होतं, की अशा ईश्वरी लहरींचं प्रक्षेपण होतं आणि एक प्रकारे त्या जे कोणी ते कानावर पडतात, तर त्याद्वारे काय होतं, पहा आता आपण एखादं गाणं ऐकत असलो एखाद्या लग्न कार्यात, तर आपण ते गुणगुणतो की नाही, म्हणजे आपला मानवी स्वभाव आहे असं लागलेलं असेल तर मग असं जेव्हा तिथून म्हणजे तिथून म्हणजे जे जाणारे लोक असतात ते ऐकतात तर ते गुणगुणतात, एक प्रकारे त्यांची शुद्धी व्हायला सुरुवात होते. म्हणजे पहा म्हणजे इतक्या मोठ्या जनसमुदायाला म्हणजे त्यांची शुद्धीकरणाची म्हणजे ताकद कोणामध्ये आहे, तर संकीर्तनामध्ये असे गात फिरतात. पहा, आपण पाहिले असतील इस्कॉनचे आपले भक्त मंडळी, तर ह्यासाठी आहे. आणि त्याद्वारे एक प्रकारे म्हणजे तो पण एक भक्तीचा प्रसार आणि प्रचाराचाच एक म्हणजे भक्ती सेवेचाच एक प्रयत्न असतो, म्हणजे अशा पद्धतीने भक्त करत असतात. आणि मग जे कोणी जात असतात त्यांच्या कानावर तर पडतच आणि मग ते गुणगुणतात किंवा ते ऐकल्यामुळे सुद्धा, श्रवण भक्तीमुळे सुद्धा आपल्या हृदयाची जी शुद्धीकरणाची क्रिया सुरू होते. पहा, त्यासाठी संकीर्तन अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्यावर किंवा सगळीकडे म्हणजे केलं जातं. कुटुंबामध्ये, मंदिरामध्ये, अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण सगळे मित्रमैत्रिणी नातेवाईक बोलवून आपल्या कुटुंबामध्ये असं करू शकतो ना. तर ह्याचे हे फायदे आहेत. मग आता याचे शास्त्रातील संदर्भ बघूया, नामस्मरणासाठी म्हणजे काय आहेत तर ते बघूया. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया.
हा, कलियुगे युगधर्म नाम प्रचार, काठी लागी पित्तावरण चैतन्य अवतार. कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे असं नारायण संहितेत सांगितलं. मग आता पुढचा बघूया आपण संदर्भ. हा, मग इथे आता काय सांगते, सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यानंतर हरे कृष्ण च्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. म्हणजे ह्याच्यापेक्षा दुसरी कुठली उदात्त अधिक पद्धत आहे असं नाही वाटत, म्हणजे असं म्हणायचं त्यांना. मग कृष्ण यजुर्वेदातील काली संतरण उपनिषदामध्ये हा संदर्भ आलाय. मग आता आपण पुढे बघूया. हा, मग आता चैतन्य चरितामृत म्हणजे जे चैतन्य महाप्रभू आहेत तर त्यांच्या आदी लीला ज्या आहेत तर त्याच्या 17व्या अध्यायाच्या 21व्या श्लोकामध्ये त्यांनी काय सांगितलंय, हरेर नाम केवलम कलौ नास्ती एव गतिरन्यथा. म्हणजे ह्याशिवाय म्हणजे हरिनाम घेतल्याशिवाय आपल्याला कलियुगात कुठली गतीच नाही. म्हणजेच काय, या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात आपण त्यातनं मुक्त होण्याचं, म्हणजे हे कलियुग असं आहे सगळं, तर ह्याच्यातून मुक्त होण्यासाठी पवित्र महामंत्र म्हणजे भगवंतांचे पवित्र नाम जपण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही, कोणताही मार्ग नाही असं सांगितले. जेव्हा त्रिवार एखादी गोष्ट सांगितली जाते ना, म्हणजे भगवंत म्हणजे ती भगवंत म्हणजे तर ते साधू किंवा शास्त्रामध्ये जेव्हा म्हणजे साधू सांगतात शास्त्रगुरु, तेव्हा ती शास्त्र संमत असते म्हणून 3 वेळा सांगतात. मग ह्यासाठी ते सांगितलं, म्हणजे असं सांगण्याचं पद्धत आहे ती की शास्त्र संमत गोष्ट. म्हणजे आणि जेव्हा भगवंतांच्या तोंडून ती वाक्य ते म्हणजे संन्यासाच्या स्वरूपात होते, त्यांनी जे काही विधिविधाने होते ते म्हणजे पाळले होते, म्हणजे शास्त्रांचं पालन केलं होतं. शास्त्र संमत असं म्हणजे भगवंत स्वतः ते देखील शास्त्र संमतच बोलतील की नाही. म्हणजे नेहमी त्याने मनुष्य अवतारात आल्यावर सगळ्या लीला जरी केल्या तरी नेहमी त्यांनी शास्त्राच्या विधिविधानांचं पालन केलं. मग त्यांनी पण असं त्रिवार सांगितलंय का की जे साधू शास्त्र किंवा गुरु सांगतात तसं. आणि त्याद्वारे आपण समजू शकतो की म्हणजे ह्याशिवाय दुसरा कुठला मार्गच नाही आताच्या कलियुगामध्ये. इतकं म्हणजे कलह, भांडण, दांभिकता, खोटा देखावा, गंभीरपणा या सगळ्यांनीही असं म्हणजे ग्रासलेलं युग आहे. आणि कलीचा जो परिणाम आहे हळूहळू वाढतच जाणार आहे. त्यासाठी आपण एकमेव साधन म्हणजे काय, तर भगवंतांच्या पवित्र महामंत्राचा जप. आता आपण पुढे जाऊ. हा, आता इथे भागवतामधला हा संदर्भ आहे की माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषाने भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे, तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतिंद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. तर म्हणजे काय की जरी इतकं दोषांनी युक्त असलं तरी आपण बिलकुल घाबरून नको जायला. या युगात एक चांगला गुण आहे, म्हणजे काय की आपल्याला असं वेगवेगळ्या कुठल्या पद्धती, अवघड पद्धती आचरणात आणताच येणार नाही. त्यामुळे आपली कशी स्मरणशक्ती कमी आहे कलियुगात, आयुर्मर्यादा कमी, आपली बुद्धी पण आपली तेवढी नाहीये, म्हणजे मंद बुद्धी म्हटले आपल्याला भागवतात उल्लेख आहे. आयुर्मर्यादा कमी असलेला, मंद बुद्धी असलेला आणि कमी स्मरणशक्ती असलेला कलियुगातला मानव असेल. आणि मग त्यामुळे आपलं 100 सुद्धा वयोमर्यादा आता म्हणता येणार नाही. आताचं जीवन असं बनलंय. म्हणजे त्या भागवतात तेव्हा त्यांनी लिहून ठेवलंय, म्हणजे कमीत कमी 100 वर्षच असेल आयुष्य फार फार. मग त्यामध्ये चांगला गुण काय, तर कृष्णांच्या पवित्र महामंत्राचा जर जप केला तर आपण सगळ्या भौतिक बंधनातून मुक्त होऊन अतिंद्रिय राज्यात म्हणजे भगवत धामाची आपल्याला प्राप्ती होऊ शकेल. मग हा भागवतातला संदर्भ आहे. आता आपण पुढे जाऊया. भागवत हा व्यासमुनींनी लिहिला, म्हणजे प्रत्यक्ष ते भगवंतांचे अवतारच आहेत, 27 अवतार. आता भगवद्गीतेतला काय आहे पुढे आता आपण अभ्यासणार आहोत 10व्या अध्यायातला 25वा श्लोक. यज्ञानाम जप यज्ञोस्मी, म्हणजे यज्ञांचा मी पवित्र नाम जप आहे. म्हणजे वेगवेगळे यज्ञ आपण जे अभ्यासले त्यामधला सर्वात श्रेष्ठ यज्ञ म्हणजे कोण आहे, तर मी आहे. आणि तो म्हणजे काय, माझ्या पवित्र महामंत्र म्हणजे नामाचं जप जो तुम्ही करता तो म्हणजे तो जपयज्ञ म्हणजे मी स्वतः आहे असं सांगितलं. म्हणजे अशा पद्धतीने भगवंताच्या आध्यात्मिक आणि भौतिक शक्ती कशा या भौतिक प्रकृतीमध्ये विखुरलेल्या आहेत त्याचं ते वर्णन केले, त्याच्यात ते आहे. मग आता आपण पुढे जाऊया. हा, मग आता चैतन्य चरितामृतच्या अंतलीलामध्ये 20व्या अध्यायातलं 16वा श्लोक, म्हणजे हे शिक्षाष्टकम हे चैतन्य महाप्रभूंनी रचले, तर ते खूप सुंदर आहे. म्हणजे तर त्याचा अर्थ आहे हा जो आहे तो इथे दिलाय की हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नावातून जीवाचे सर्व काही सौभाग्य आहे. म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण, गोविंद. तू त्या नावामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवलेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर जलद नियम नाही. म्हणजे काय की कुठलाही नियम असं काही नाही. तुझं गोविंद आणि हे जे नाव आहे याच्यामध्ये इतकं सामर्थ्य आहे, कृष्ण आणि गोविंद या पवित्र नामामध्ये. हे परमपुरुष असे भगवंत आहेत. आणि आपलं सौभाग्य काय की आपण फक्त त्याचं नाम घेतल्यामुळं काय होईल, तर आपण ह्या सगळ्या
सगळ्या भौतिक जंजाळातून मुक्त होणार. म्हणजे केवढं मोठं सामर्थ्य नावाने, जेव्हा प्रत्यक्ष कलियुगी नाम अवतार म्हटले, प्रत्यक्ष भगवंत तिथे उपस्थित होतात. कलियुगातला भगवंतांचा अवतार म्हणजे काय, तर नाम अवतार आहे याचा अर्थ. म्हणजे तर भगवंतच तिथे उपस्थित असतात आणि म्हणून ते नाम इतकं शक्तिशाली आहे. म्हणजे भगवंतांचं जिथं नाम घेतलं जातं तिथं भगवंत स्वतः असतात. तिथे शास्त्र म्हणजे आपण या ग्रंथात तिथं भगवंतच असतात, कारण भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला जे काही चर्चा होईल, कथा, तिथं भगवंत म्हणजे भगवंत परिपूर्ण आहेत ना. आणि सर्वोच्च पुरुष म्हणजे सर्वोच्च नियंत्रक परम पुरुष. मग ते कसे आहेत, पूर्ण परिपूर्ण आहेत. म्हणजे आपल्यासारखी अपूर्ण इंद्रिय नाही आहेत त्यांची. त्यामुळे कसं आहे, जिथं त्यांचा उल्लेख असतो कुठल्याही याचा, तिथं ते पूर्ण रूपातच उपस्थित असतात. म्हणजे वेगळं नसतं त्यांचं नाम, रूप वेगळं, गुणरूप असं नाहीये. जिथं हे सगळं आहे तिथं भगवंतच प्रत्यक्ष उपस्थित असतात. म्हणजे मग इतकी शक्ती कृष्ण आणि गोविंद नामामध्ये आणि इतकं सामर्थ्य आहे, हे आपण लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा कुठले अवघड नियम नाहीत. म्हणजे किती सोपं आहे पहा भगवंतांचं पवित्र नाम घेणं. म्हणून काय म्हणले, नामनाकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता निमित स्मरेण काला एकादशी तव कृपा भगवन नमामि दुर्दैवम इति ज्ञानम घेणा. तर म्हणजे हे लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा जलद नियम नाही. ती खूप सुंदर पद्धत आहे ती. चैतन्य पुढे आपल्याला येथील संदर्भ त्याचे तेव्हा सांगेल. आता आपण पुढे जाऊया. मग महामंत्राचा जप करताना कशाचं पालन करावं ते आपण पटकन अभ्यासूया. म्हणजे हा कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व प्रणाम मंत्र, तर तो करायचा. तर तो आपण काय आहे तो अभ्यासूया. श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद अद्वैत गदाधर श्रीवासादी गौरभक्तवृंद. म्हणजे काय की भगवंतांचे जे हे पार्षद आहेत आणि हे महान आचार्य गुरु शिष्य परंपरेतले आहेत, त्यांना आपण वंदन करायचं, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे, कृतज्ञता व्यक्त करून आपण जप सुरू करायचा. आता आपण पुढे जाऊ. मग जप करताना काय आपल्याला आवाज ऐकू येईल आपल्याला, अशा आवाजात करायचं. त्यामुळे काय होतं, ते चॅन्ट मेडिटेशन म्हणजे ध्यान होतं. म्हणजे मला माझ्या कानांनी ऐकू येईल अशा आवाजात इतक्या जोरात आपण म्हणून करायचा, मानेचा एक एक मणी ओढून. आता आपण पुढे जाऊ. मग प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट करायचा. म्हणजे असं सगळेजण उगाचच आपल्याला कुठली ट्रेन पकडायची असल्यासारखं जातात, म्हणतात बघा, हरे कृष्ण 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 हरे हरे, असं नाही करायचं. हरे कृष्ण म्हणजे असं पूर्ण आपण जेवढ्या आत्म्याने समर्पित होऊन आणि पूर्ण म्हणजे युक्त होऊन भगवंतांशी ते नाम ऐकायचं. श्रवण केल्यामुळे पण आपली इंद्रिय शुद्धी म्हणजे आपली शुद्धीच होत असते, शुद्धीकरणाची प्रक्रियाच होत असते. त्यासाठी आपण ते कानाने ऐकायचं आणि तोंडाने चांगलं उच्चारण करायचं आणि स्पष्ट उच्चार करायचा प्रयत्न करायचा. तर पुढे जाऊ. मग अत्यंत आदराने आणि भावपूर्वक एकाच ते आपण प्रयत्न करायचे. म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर म्हटले, हो की नाही. मग प्रयत्न आपण करायचे आणि भगवंतावर त्याचं फळ सोपवायचं. भगवंताच्या संतुष्टीसाठीच करायचं. आपण भगवंतांशी आपलं नातं जागृत करण्यासाठी आपण हा जप करायचा. निश्चितच भगवंत आपल्याला कृपा करतात, आपल्याकडून ते जप करून घेतात. आपल्या माध्यमातून भगवंतच करत असतात जप. आपल्याला पुढे कळेल. आता आपण पुढे जाऊ. कोणत्याही स्थळी बसून अथवा चालताना कुठल्याही दिशेला तोंड करून बसलं बिलकुल काही फरक पडत नाही. आपण व्यवस्थित फक्त जप करणं महत्वाचं. आता आपण पुढे जाऊ. कोणत्याही वेळी आपण जप करू शकतो, पण पहाटे ब्राह्ममुहूर्तावर उठून केलेला जप चांगला मानला जातो. तेव्हा सत्वगुणाचं प्रक्षेपण होत असतं. मग त्या काळात केलेला जप हा अधिक फलदायी असतो. मग स्नानापूर्वी सुद्धा कधीही, म्हणजे त्याला काही असं हे नाही आंघोळ केली पाहिजे किंवा काही असे नियम नाही आहेत. म्हणजे तर कधीही केव्हाही कुठेही आपण करू शकतो. आता आपण पुढे जाऊ. तो मोजणं आवश्यक म्हणजे काय होतं, त्याद्वारे आपण लक्ष केंद्रित करायला लागतो त्या जपावर. 108 मणी तुळशीची माळ शक्यतो वापरावी आणि त्याद्वारे जप माळेवर म्हणजे आपण एकाग्र करण्यासाठी माळेची आवश्यकता असते. जप नाहीतर आपलं मन भरकटत असतं. एक एक मन म्हणजे चंचल आहे ते खूप विचारामध्ये, म्हणून एक एक मणी ओढताना आपल्याला त्याचं व्यवधान राहतं ना. म्हणजे तो बघून मणी आपण ऐकून कानांनी आणि तोंडाने म्हणून असं चॅन्ट मेडिटेशन म्हणजे ध्यान किंवा मन एकाग्र करून आपण जेव्हा प्रयत्न करतो लक्षपूर्वक मनाला, म्हणजे तो अभ्यासाद्वारे योग्य असे प्रयत्न होतात, तेव्हा ते चॅन्ट मेडिटेशन म्हणजे ध्यान मंत्र काय म्हणतो, ध्यान मंत्र साधना व्हायला लागते ती. आता आपण महामंत्राचा जप करताना काय काय करू नये ते आता आपण पाहू. मग काही शब्दांचा म्हणजे मी एकच ओळ पहिली म्हटली की हरे कृष्ण हरे हरे असं नाही करायचं. पूर्ण दोन्ही ओळींचा व्यवस्थित जप करायचा. आता आपण पुढे जाऊ. माळ्यातील कृष्णमणीवर जप करू नये म्हणजे काय, तर इथे माळेमध्ये हा कृष्णमणी असतो की नाही, हा माळेमध्ये हा कृष्णमणी आहे
आणि हे सगळे इतर मणी आहेत, हे गोपी मानले जातात आणि हे मधले कृष्ण म्हणून हा ओलांडायचा नाही. असं जप ह्या 2 बोटावर माला ठेवायची आणि एक एक मणी असा पुढे सरकवायचा अंगठ्याने, हे बोट बाजूला ठेवायचं. म्हणजे ह्या 2 ह्याच्यावर असा ठेवायचा. एक मिनिट. आणि हे बोट बाजूला ठेवायचं, तर्जनीचं बोट. आणि असा म्हणून बीड बॅग मिळते इस्कॉन मध्ये, तसं पण आपण करतो. पण ते बोट बाहेर काढता येतं आपल्याला सराव होण्यासाठी. आणि असं एक एक मणी पुढे सरकवायचा आणि मग आपली माळ पूर्ण झाली की अशी उलटी फिरवून घ्यायची. अशा पद्धतीने आपण जप करू शकतो. आता आपण पुढे जाऊ. ते पुस्तक, मोबाईल, वर्तमानपत्र, टीव्ही असं म्हणजे वाचतोय आपण काहीतरी, टीव्ही असं जप करू नये. म्हणजे आपण भगवंतांची ती भक्तिमय प्रेममय सेवा करतो की नाही, भगवंतांचं पवित्र नाम घेतो म्हणून. आणि आपण पुढे अभ्यासणार आहोत, त्याद्वारे आपल्या जीवेवर भगवंत स्वतः त्यांच्या अंतरंग शक्तीद्वारे नृत्य करत असतात. म्हणून आपण तेव्हा जप म्हणजे जपच करायचा, त्यावेळी दुसरं काही करायचं नाही. तर जप करण्याचे फायदे म्हणजे काय, अत्यंत आनंदी कुटुंब, शांती समाधान प्राप्त होतं आणि अत्यंत म्हणजे आपण सगळ्या समस्यातून मुक्त होतो. आणि आपण हळूहळू शुद्धीकरणाची ती प्रक्रिया आहे ना, शुद्ध सत्वगुणाकडे म्हणजे जाण्याची ती प्रक्रिया, किंवा सगळ्या कर्मफळापासून आपण मुक्त व्हायला लागतो. आणि हळूहळू म्हणजे सत्वगुणात जाऊ किंवा शुद्ध सत्वगुणात, हो की नाही, मग हळूहळू ही पद्धत सुरू होते. मग व्यसनापासून मुक्तता होते आपली वाईट, किंवा आपल्यामध्ये नकारात्मक विचार असतात किंवा इंद्रिय तृप्तीचे इच्छाचे असे आपण त्याचे गुलाम बनलेलो असतो. म्हणजे मायेचा ताबा असतो, या गुणांच्या प्रभावाखाली असतो आपण, या त्रिगुणांच्या. हळूहळू त्यातनं मुक्त होतो आणि आपण भगवंतांच्या अधिपत्याखाली येतो आणि भगवंतांच्या आज्ञेचं पालन करायला लागतो, भगवंतांच्या संतुष्टीसाठी कार्य करायला लागतो. ती म्हणजे भक्ती सेवा आणि भक्तिसेवेचे प्रयत्न, भक्ती साधण्याचे प्रयत्न. त्यामुळे काय होतं, चिंता आणि तणावातून आपली मुक्ती होते आणि बाकीचे ते आनंदी आहेत सगळे. तर अशा पद्धतीने मनशांती प्राप्त होते. आणि मानवी जीवनाचं ते मनशांती, परम शांती प्राप्त करणे. मग परम ध्येय, परम पुरुष आणि परम पवित्र आणि परम शांती किंवा परम आनंदाचं कारण कोण आहे, तर भगवंत आहेत. म्हणून खरा निर्मल आनंद कशात आहे, भगवंतांच्या पवित्र नामामध्ये. तर आपण ते घ्यायचा प्रयत्न करायचा, आपण आजपासून जप करायचा प्रयत्न करू. त्याद्वारे काय होतं, आपल्या आत्म्याला ज्ञान मिळतं. आणि ते आत्म्याचं ज्ञान कसं असतं, चिरंतन सनातन असतं, की त्याद्वारे आपण भगवंताच्या म्हणजे कृपेस पात्र होऊ शकतो किंवा भगवंताशी युक्त होऊ शकतो. म्हणजे आपण हे भौतिक जे अभ्यास म्हणजे जगात आपण ज्ञान घेतो, त्यांनी काय होतं, आपल्या मृत्यूनंतर ते संपतं, पुन्हा एबीसीडी गिरवावं लागतं. पण आपण आत्म्याला जे ज्ञान मिळतं, ते पुढच्या जन्मात तिथून पुढचं आपल्याला शिकता येतं आणि प्रगती करून आपल्याला भगवंताची प्राप्ती करता येते. म्हणजे इतकं मग पवित्र असं ते आणि शुद्ध असं आत्म्याला ज्ञान मिळणार आपल्याला असतं. आणि याबाबत इतर लोक काय काय म्हणतात हे आपण पटकन अभ्यासूया. महामंत्राबद्दल, ज्यांनी ज्यांनी महामंत्र म्हणजे त्याचं म्हणजे महामंत्राचा जप केला आणि खूप छान त्यांनी म्हणजे भक्ती केली, तर हा म्हणजे एक पॉप सिंगर आहे त्या काळातला, तर त्याचं नाव जॉर्ज हॅरिसन. तर तो भक्त बनला श्रील प्रभुपादांचा. आणि त्याने सांगितलं की खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया म्हणजे भगवंतांचा पवित्र महामंत्र आहे. आता पुढे जाऊ आपण. हा, आता हे सर्वात तरुण दिग्दर्शक आहेत, ते म्हणतात महामंत्राचा जप केल्यामुळे मला अनुकूल असं घडायला लागलं. म्हणजे आपलं सगळं नियंत्रण आहे ते परमेश्वराच्या हाती, परमेश्वराच्या इच्छेने सगळ्या गोष्टी घडतात. आणि हे आपण अनुभव करायला लागतो, म्हणजे भगवंतांचा असं अनुभवायला लागतं. प्रत्येक म्हणजे भगवंताचा म्हणजे प्रत्येक आपल्यासाठी कसं अनुकूल गोष्टी घडतात, म्हणजे आपल्या हृदयात मित्र म्हणून भगवंत असतात, सांख्य भावाने आपल्याला मदत करत असतात, ते आपण अनुभवायला लागतो आणि आनंद घ्यायला लागतो. आता एक फोर्ड गाड्यांची कंपनीचे मालक आहेत बरं का, तर हे काय म्हटले, आयुष्यात जपामुळे चढउतार अगदी सहज आत्मविश्वासाने मी पार केले आणि मला शांती प्राप्त झाली. त्यांच्या हिंदू पत्नी आहेत आणि ते पूर्ण इस्कॉनचे डिवोटी आहेत आणि पूर्ण वेळ म्हणजे त्यांच्या आता अनेक पिढ्या म्हणजे आता त्यांची तिसरी चौथी पिढी असेल, म्हणजे तर ते देखील म्हणजे इतकं छान मत त्यांनी मांडले पहा. आता आपण पुढे जाऊया. हा, हे सीमा ट्यूब आणि बल्ब जे आपण पाहिलं ना, त्याचे एनडी देसाई म्हणून जे उद्योगपती आहेत भारतातील, ते म्हणतात, मी बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णांचा जप करते आणि मला यापेक्षा आनंददायी काहीही मिळालं नाही. म्हणजे पहा, सर्वोच्च आनंदाचं ठिकाण कोण आहे, भगवंत आणि भगवंतांचं पवित्र नाम. जिथं पवित्र नाम घेऊ तिथे भगवंतच आहेत, त्यापेक्षा दुसरा आनंद तो काय, हो की नाही. आपण पण काय करायचं, भगवंताच्या पवित्र महामंत्राचा जप सुरू करायचा. हरे कृष्णाचा जप केल्यामुळे मला माझ्या आयुष्यातील सर्व चढउतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने मनशांतीसह सामना करण्यास मदत मिळाली. म्हणजे हे कोण म्हणतात, तर मफजलाल सारखे फॅब्रिकचे सीईओ, म्हणजे खूप मोठी म्हणजे ते नाव आहे, जे व्यापारी जे असतात, तर ते देखील ही मत मांडतात पहा. म्हणजे निश्चितच एक नाम किती म्हणजे फलदायी आहे पहा नामजप. आता हे
ए शॉप म्हणजे एन शॉपिस डच म्हणून हे शॉप एन शॉपिस डच मॉडेल आहेत ह्या. तर ह्यांनी काय सांगितलं, त्यांच्या सगळ्या वाईट सवयी सुटल्या आणि त्यांची दृष्टी पण बदलली. म्हणजे पूर्णपणे म्हणजे शुद्ध भक्त बनत जातात हळू. शुद्धीकरणाची प्रक्रियाच होते पहा नामाने. आपल्या अनेक जन्मांच्या जे काही अशुद्धी असतात त्या निघून जातात, ही कामाची आवरण निघून जातात आणि आपण काय म्हणतो, शुद्ध बनत जातो. मग आता आपण पुढे बघू. हा, ह्या आपण एक अग्रगण्य युरोपियन मॉडेल आहेत विकी ओव्हर्टन. त्या म्हणतात की मला प्रचंड आनंद होतो नाम जप केलं म्हणजे आनंदाचं म्हणजे परम आनंदाचं ठिकाण म्हणून भगवंतांना म्हणलंय सच्चित आनंद. आपण करून बघूया म्हणजे आपल्याला कळेल हो की नाही. आपण मधाच्या भरणीचं म्हणजे मधाची भरणी बाहेरून पाहिली की मध गोड आहे तर चालेल का, किंवा मधाच्या भरणीचं टोपण उघडलं तर नुसता मध पाहिला चालेल का, नाही. आपण चाखून बघितलं पाहिजे ना, तर आपल्याला नामजपाची गोडी कळेल हो की नाही. म्हणून आपण काय करायचं, नामजप करून बघायचा म्हणजे त्यातली गोडी कळेल. आणि मग नंतर ती इतकी गोडी वाढते की म्हणजे त्याशिवाय दुसरं काही म्हणजे त्याच्याशिवाय दुसरी कुठली गोडी नाहीच आहे हे समजतं. आणि म्हणून ह्या लोकांनी ती चाखलीच आणि म्हणून ती मतं त्यांनी दिली. आता आपण पुढे जाऊ. हा, हे एक सैन्यातले अधिकारी आहेत ब्रुस क्लीनबर्ग म्हणून. हरे कृष्ण भक्तांसोबत सहवास सुरू केल्यावर आणि महामंत्राचा जप केल्यावर माझ्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन उजळ झाला. म्हणजे पहा किती शांती, आनंद, समाधान. म्हणजे आपण निश्चित प्रयत्न करून बघूया हो की नाही. चव चाखून बघितल्याशिवाय तर आपल्याला कळणारच नाही. अशी अवीट गोडी नामामध्ये, तर आपण असा प्रयत्न करूया आजपासून. आता आपण पुढे जाऊ. हा, मग महामंत्रामुळे तणाव, नैराश्य, अज्ञान म्हणजे ह्या पद्धती लक्षणीयरित्या कमी झाल्या आणि चांगुलपणाची पद्धत वाढली. म्हणजेच काय, शुद्ध सत्वगुण म्हणजे तणाव, नैराश्य, अज्ञान म्हणजे काय, तमोगुणाचं लक्षण आहे. आणि रजोगुण म्हणजे त्याचा प्रभाव असतो तो कमी होतो. आणि चांगुलपणाची पद्धत लक्षणीयरित्या वाढली म्हणजे शुद्ध सत्वगुणाकडे आपला प्रवास सुरू होतो. मग हे कोण म्हणतात, तर एक संशोधक म्हणतात की जे डेव्हिड वुल्फ फ्लोरिडा स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये मास्टर ऑफ सोशल सर्व्हिसच्या प्रोग्राममध्ये ते कृष्ण महामंत्राच्या जपाच्या परिणामांचा अभ्यास करतात रिसर्चवर. तर ते त्यांनी मग सांगितलं पहा, त्यांचा आवेश पहा, पूर्णपणे कृष्ण भावना होत्यात. तर अशा पद्धतीने म्हणजे प्रत्येकाने आपले अनुभव. ह्या सॅली रेल्वे व्यापारी म्हणून आहेत, त्या म्हणतात की मी चिंताग्रस्त झाले तेव्हा जपामुळे मला फार शांत वाटलं आणि मी म्हणजे मन डळमळत नाही. पुढे जाऊ आपण. किती छान छान पद्धतीने व्यक्त केली पहा. हरे कृष्णांचा जप केल्याने, कृष्ण भावनेवर अधिकृत पुस्तके वाचल्याने म्हणजे जे श्रील प्रभुपादांनी लिहिलेली पुस्तक आहेत ती वाचल्यामुळे काय तर परम शांती त्यांना मिळते, खूप शांती. मग हे स्पाचे, टोरंटोतले हेल्थ स्पाचे प्रसिद्ध हेल्थ स्पा त्याचे रमेश लाल म्हणून त्यांनी सांगितले. म्हणजे पहा म्हणजे किती अनुभव सिद्ध आहे हे नाम हे. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपण पण या नामाची गोडी चाखायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून आपण काय करायचं, नाम जप करूया आणि आनंदी राहायचा प्रयत्न करूया. इथे आता आपला अभ्यास संपला. कोणाला काही शंका असतील तर विचारूया. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करूया.